अरे आवाज कुणाचा? मराठी माणसाचा जन्मच मुळात विजांच्या कडकडाटात आणि तोफांच्या गडगडाटात झालाय. आगीशी खेळणारी माणसं आम्ही, पाण्याला भिवून पळणार नाही याची साक्ष देणारा हा दसरा मेळावा आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, मंचावर उपस्थित शिवसेनेचे सर्व नेते, उपनेते आणि गेली 58 वर्ष शिवसेनेसाठी प्रत्यक्ष आपलं योगदान देणारे तमाम शिवसैनिक. महाराष्ट्र मराठी मनांचा मावळ मातीचा महाराष्ट्र, भक्तीच्या ऐलतीराचा, शक्तीच्या पैलतीराचा महाराष्ट्र, मातीत धुमसणाऱ्या तेजोमय रक्तीला कुमकुम करंडकाचा महाराष्ट्र, गरजा महाराष्ट्र माझा मनत स्वाभिमानी मराठ्यांचा अभिमान, ज्वलंतानी जिवंत ठेवणाऱ्या जगदंबा पोत उरात गुण घोंगावणाऱ्या वादळाचा माझ्या शिवरायांचा महाराष्ट्र. पण हाच महाराष्ट्र लुटण्याची, मुंबई काबीज करण्याची, महाराष्ट्राला खिळखिळ करण्याची दिवा स्वप्न अनेकांनी बघितली. आताही ती दिवा स्वप्न पाहिली जात आहेत. पण त्यांना माहिती आहे यांच्या पुढे ढाल म्हणून उभा आहे ती शिवसेना. आणि यांना कळून चुकलं, जोपर्यंत शिवसेना नावाचा अडथळा दूर करत नाही, जोपर्यंत उद्धवजी ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून बाजूला सारत नाही, तोपर्यंत आपले मनसुबे पूर्णत्वाला जाणार नाहीत. आणि म्हणूनच त्यांनी डाव आखला, डाव साधला. दिल्ली पुढे मुजरे करणारे हुजरे इथं तयार झाले आणि शिवसेना फोडली गेली. शिवसेना फुटल्याने काही ना आनंदाच्या उकळ्या फुटल्या. आता शिवसेना संपणार. अरे हट, शिवसेना संपत नसते, शिवसेना संपवत असते. शिवसेना संपवणारे संपले, पण महाराष्ट्र द्रोह्यांना गाडून उद्धवजींच्या नेतृत्वाखाली ही शिवसेना मजबूतीनं तशीच उभा आहे. हे तेच मैदान आहे, ही तीच शिवसेना आहे आणि हा तोच दसरा मेळावा आहे. आणि महाराष्ट्र द्रोही रावणाचं दहन करणारे हे तेच शिवसैनिक आहेत. पण हे सगळं करून तुम्ही साधलं तरी काय? बेदिली, फसवणूक, विश्वासघात, उन्माद, अहंकार, माज याला पुरता ऊत आला. अवघ्या राजकारणाचा तुम्ही चिखल केला. नैतिक मूल्य, ध्येय, धोरण, विचार, तत्व सगळी वाऱ्यावर उडून गेली. सत्ता आणि मत्ता एवढंच अंतिम ध्येय झालं. राज्य व्यवस्थेच्या पायाशी नैतिक मूल्यांचं अधिष्ठान असावं लागतं. राज्य व्यवस्थेच्या पायाशी सत्य, न्याय, विश्वास आणि शिव ही नैतिक मूल्य जर नसतील तर ती व्यवस्था न राहता तो जंगलचा कायदा होतो आणि तिथं नागरिक नव्हे तर गुलाम तयार होतात. आमचा प्रवास त्या दिशेने चाललाय. सत्तेच्या सामर्थ्यानं सर्वसामान्यांचे कान इथं आता पिळले जात आहेत. इथं झालं काय? नुसत्या योजना फुगल्या, पण विकास कुठे आहे? तुम्ही 1500 रुपये खात्यावर जमा केले, पण जगणं महाग करणारी महागाई कमी करू शकलात? पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आज लाडकी बहीण योजनेची नुसती जाहिरातबाजी चालू आहे. इव्हेंटवर कोट्यावधी रुपये खर्च केला जातोय. हा जाहिरातबाजीचा खर्च जर वाचवला असता तर लाडक्या बहिणींना 1500 नव्हे 3000 रुपये देता आले असते. पण तुमचा देण्यावर नव्हे दाखवण्यावर भर आहे, हे सिद्ध झालं. महाराष्ट्रात 83 लाख मुली शिक्षण प्रवाहाच्या बाहेर फेकल्या गेल्या, पण यांना त्यांचं काही नाही. खरं तर NCRBच्या अहवालानुसार गेल्या वर्षात तब्बल 47,000 महिला अत्याचाराचे गुन्हे दाखल झाले. बदलापूर, बोबदेव घाट, नागपूर, कोल्हापूर, नवी मुंबई वृत्तपत्रात रोज महिला अत्याचाराच्या बातम्या.
जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. शाहिस्ताखानाची बोट छाटली आणि वाऱ्यासारखे आलेले महाराज तीरासारखे निघाले. काही वेळानंतर लाल महालातला गोंधळ संपला आणि शाहिस्ताखानाची बेगम धावत धावत शाहिस्ताखानाकडे आली. हुजूर, हमारी बेटी गायब है, हमारी बेटी गायब है. आणि त्यावेळी शाहिस्ताखान तिला म्हणाला, शिवाजी राजांची माणसं आपल्या पोरीला पळवणार नाहीतच, पण जर चुकून तसं काही घडलं असेल तर बेफिक्र रहा, शिवाजी राजे पोटच्या लेकीसारखीच तिची काळजी घेतील. हे महाराष्ट्राचं चारित्र्य आहे. पण सत्ताधारी आमदार आणि मंत्रीच महिलांबद्दल अपशब्द उच्चारत असतील तर या सरकारकडून अपेक्षा तरी काय बाळगायच्या, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातल्या तब्बल 25,000हून अधिक महिला आणि मुली गायब झाल्या. पण यांना काही सोयर सुतक नाही, काही सोयर सुतक नाही. किसान सन्मान निधीचे 6,000 तुम्ही दिले खरे, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी झाल्या. 3 महिन्यात 517 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. रोज 6 ते 7 शेतकरी महाराष्ट्रातले आत्महत्या करताय. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यांनी पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत विनाशर्त 2 लाख रुपयांची कर्जमुक्ती केली. नियमित कर्ज भरणाऱ्याला 50,000 रुपयांचं अनुदान दिलं. पण या सरकारनं अजूनही ते 50,000चं अनुदान दिलेलं नाही. नैसर्गिक आपत्तीची नुकसान भरपाई मिळालेली नाही. 1 रुपयात पीक विम्याचे ढोल वाजवले गेले खरे, पण पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला नाही. परवा एका शेतकऱ्यानं जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे अर्ज केला, मला पीक विम्याचे पैसे मिळालेत, ते पैसे घरी न्यायला मला पोलीस संरक्षण हवंय. त्या पोलीस अधीक्षकानं आश्चर्याने विचारलं, किती पैसे मिळालेत? आणि तो शेतकरी म्हणाला, 27 रुपये. आमच्या शेतकऱ्यांची या सरकारनं अक्षरशः चेष्टा चालवली आहे. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. इथल्या तरुणांचं काय आहे आज परिस्थिती? काय आहे इथली? महाराष्ट्रात 42% तरुण पूर्ण बेरोजगार आहेत. परवा पोलीस भरती निघाली, जागा 6,000, अर्ज झाले 7 लाख. 3 विभागाच्या भरत्या निघाल्या, जागा 23,000, अर्ज झाले 35 लाख. एक तरुण एका चौकात उभा राहून तावानं सांगत होता, हे सरकारनं महागाई वाढवली, या सरकारनं बेरोजगारी आणली, हे सरकार काही कामाचं नाही, हे सरकार बिनकामाचं. बघता बघता पोलीस आले, त्या तरुणाला धरून नेलं आणि त्या तरुणानं पोलीस स्टेशन मध्ये गेल्यावर विचारलं, मला इथं का धरून आणलंय? तसे ते पोलीस म्हणाले, तुम्ही सरकारच्या विरोधात बोलताय. तसा तो तरुण म्हटला, अहो मी आपल्या सरकारबद्दल बोलत नव्हतो, मी पाकिस्तान सरकारबद्दल बोलत होतो. तसे ते पोलीस इन्स्पेक्टर म्हटले, आम्ही काय तुला वेडे वाटलो का? आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार बिनकामाचं आहे ते? आज सगळ्यांची परिस्थिती आहे, सगळ्यांना जे झालंय ते माहिती आहे. पण आज नेमकी परिस्थिती काय, कुठल्या दिशेने आम्ही चाललोय, याचा विचार आम्ही प्रामुख्याने करायला हवा. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही. पण आता रोज एक उद्योग गुजरातला निघालाय. तुम्ही महाराष्ट्र सरकार चालवताय का गुजरात साठी सरकार चालवताय, हा सगळ्यात मोठा प्रश्न इथल्या जनतेच्या पुढे आहे. आमच्या पोरांच्या हाताला काम नाही, पोरं बेकार म्हणून फिरतायत महाराष्ट्रात. आज महाराष्ट्रावर 7,82,000 कोटीचं कर्ज आहे. 56,000 कोटी नुसतं व्याज भरतोय. हे सरकार जाईल त्यावेळी महाराष्ट्रावर 8.25 लाख कोटीचं कर्ज करून जाईल. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावर या सरकारनं 65,000 रुपयांचं कर्ज करून ठेवलंय. मग कर्ज झालेले हे कर्जबाजारी तरुण चाकरी करायला काय गुजरातला जातील का? पुन्हा आमच्या वाट्याला मुंबई तुमची तर भांडी घासा आमची. अरे यासाठी 105 हुतात्म्यांनी बलिदान देऊन संयुक्त महाराष्ट्र मिळवला का? पण या सरकारनं हा महाराष्ट्र भावनिक दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या संयुक्त ठेवलाय कुठं? जातीत भांडणं लावली, धर्मात भांडणं लावली. तुम्ही टिकणारं मराठा आरक्षण देणार होता, काय झालं त्याचं? काय झालं धनगर आरक्षणाचं? काय झालं आदिवासी ओबीसींच्या प्रश्नाचं? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तो आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा 18 पगड जातीचा एकसंघ महाराष्ट्र यांनी अक्षरशः तुकड्यात विभागून ठेवलाय. युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी राष्ट्र उभा केलं,
पण छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट इथला पुतळा सुद्धा हे नीट उभा करू शकले नाहीत. 8 महिन्यात राजकोटचा छत्रपतींचा पुतळा कोसळला. पुतळा नव्हे, महाराष्ट्र धर्म कोसळला. पुतळा नव्हे, महाराष्ट्राची अस्मिता कोसळली. पुतळा नव्हे, इथली नैतिक मूल्य ढासळली. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला उभारलाय. 350 वर्ष झाली तो लाटांचे तडाखे खातोय. त्या लाटांच्या तडाख्यांनी सिंधुदुर्गाची दगड झिजलीत, पण 2 दगडांना सांधणारा चुन्याचा चिरा मात्र अजून जसाच्या तसा आहे. दगड झिजत 2-2 इंचात गेलीत, चुन्याचा चिरा मात्र जसाच्या तसा. मी निष्ठा त्या चुन्याच्या चिऱ्याला मानतो. दगड झिजतील पण निष्ठा नाही. त्या निष्ठेनं आता महाराष्ट्र धर्मासाठी उभा राहायचा आहे. खर तर स्वराज्याची मशाल विझवण्याचे प्रयत्न वारंवार झाले. कनेगराडच्या पायथ्याला असणाऱ्या रामजी पांगेरेला बातमी मिळाली, 10,000 फौजीनिशी दिलेर खान सुसाट येतोय. रामजी पांगेराकडे फौज फक्त 1,000. तो पळून नाही गेला. त्यांनी 300 मावळे गडाच्या रक्षणासाठी पाठवले आणि 700 मावळे घेऊन त्या दिलेर खानाच्या फौजेची वाट पाहत बसला. हा दिलेर खान ज्यांनी रयतेचे हाल केले आणि बघता बघता रामजीच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. मस्तकाची शिर तडाडली आणि अंगातली बाराबंदी फाडून तो आपल्या मावळ्यांच्या पुढे उभा राहिला आणि कडाडला, मर्दानो, या खानाशी झुंजायचा आहे. जे जातीचे असतील ते येतील, जे जातीचे नसतील ते जातील. जो लढेल त्याला सोन्याची कडी आणि जो पळेल त्याला चोळी बांगडी. आणि हर हर महादेवचा जयघोष झाला. त्या 10,000 फौजेवर 700 मराठा तुटून पडला. शिमग्यात हलकी कडाडावी अशा मराठ्यांच्या तलवारी कडाडल्या. टिपरी घुमावी असे मराठे घुमले. तो आवेश आणि तो जोश 700 मराठ्यांपुढे ते 10,000 मोगल हतबल झाले, झुकले, नमले, पाठीला पाय लावून पळत सुटले. आपण किती आहोत हे महत्वाचं नाही, आपण कोण आहोत हे महत्वाचं आहे. आपण महाराष्ट्राचे वाघ आहोत. आपण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे वाघ आहोत. आपण उद्धवजी ठाकरेंचे वाघ आहोत. ती मशाल घेऊन आता खडं ठाकायचं आहे. महाराष्ट्र धर्माच्या रक्षणासाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, इथल्या स्त्रियांच्या सन्मानासाठी, तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी, महाराष्ट्राचं महाराष्ट्रपण अखंड ठेवण्यासाठी. ती मशाल जी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा अग्निहोत्र पेटवण्यासाठी हाती घेतली, ती मशाल जी आई जगदंबे पुढे महाराष्ट्र धर्माचं साकडं घातलं, ती मशाल जिथल्या मायमाऊलीच्या पावित्र्याचा अग्नी घेऊन धगधगती आहे. आता पुन्हा ती मशाल घेऊन उभा राहायचं आहे. घोडा मैदान जवळ आहे. चला उभे राहूया. उद्धवजी ठाकरेंच्या नेतृत्वात महाराष्ट्राच्या विधान भवनावर पुन्हा भगवा फडकूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. तो कोऑर्डिनेट करतोय. धन्यवाद नितीनजी. नितीनजी आता बोलत होते आणि निष्ठेची ताकद काय असते ती आताच वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने आणि युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई विद्यापीठाची एक निवडणूक त्याला आपण सामोरे गेलो. सिनेटची निवडणूक होती, पण 10च्या 10 सदस्यांनी मुंबई विद्यापीठावर आपला भगवा फडकावलेला आहे. यानंतर मी विनंती करतो शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे यांना त्यांनी या दसरा मेळाव्यात आपले विचार मांडावे. सन्मान आणि विचारमंचाच्या समोरील आपण सर्व सन्माननीय परिवर्तनाच्या लढ्यामध्ये ज्या ज्या महामानवांनी महानायिकांनी योगदान दिलं त्या सर्व महामानवांना महानायिकांना विनम्र अभिवादन करत, ज्यांच्यामुळे आम्ही मोकळा श्वास घेऊ शकतोय आणि जे आमच्यासाठी आपल्या घरसंसारावर तुळशीपत्र ठेवून या देशाच्या सीमा राखत आहेत, त्या तमाम वीर जवानांना आणि त्यांच्या वीर मातांना विनम्र अभिवादन करत, ज्यांनी शिवसेनेचा वटवृक्ष वाढवला घडवला त्या वंदनीय बाळासाहेबांना अभिवादन करत, तुमच्यासारखीच मीही सन्माननीय पक्षप्रमुखांचं संबोधन ऐकायला उत्सुक आहे. मंचावर उपस्थित शिवसेनेचं चिलखत असा आम्ही ज्यांचा उल्लेख करतो ते सन्माननीय नेते संजय राऊत साहेब, नेते सुभाषजी देसाई, नेते अनिलभाऊ देसाई, नेते अरविंदभाई सावंत, विनायकभाई राऊत, शिवसेनेची खऱ्या अर्थाने बुलंद तोफ म्हणून आम्ही उल्लेख करू असे आमचे भास्कर दादा जाधव, ज्यांचं म्हणणं आपण ऐकलं ते ताकदीचे वक्ते नितीन बानगुडे पाटील, मंचावर उपस्थित आमच्या किशोरीताई पेडणेकर, वरुण भैया, खूप नामोल्लेख माझ्याकडनं कदाचित राहू शकतात, सगळे मान्यवर नेते उपस्थित आहेत. या दसरा मेळाव्यात एका चेहऱ्याची मला कमतरता भासते, ती म्हणजे धाराशिवच्या भूमपराड्यांचे आमचे निष्ठावंत शिलेदार ज्ञानेश्वर तात्या पाटील यांचं निधन झालं. त्या ज्ञानेश्वर तात्या पाटील यांना पक्षाच्या वतीने विनम्र आदरांजली वाहते, कारण आमच्यासाठी प्रत्येक शिवसैनिक हा शिवसेनेच्या कुटुंबाचा महत्त्वाचा भाग आहे. दादा हो, आज दसरा आहे. दसऱ्याच्या निमित्ताने राज्यभरामध्ये वेगवेगळे उपक्रम साजरे केले जात आहेत. गावापासून देशापर्यंत प्रत्येक जण हा सण उत्साहात साजरा करत आहे. गावगाड्यातला प्रत्येक माणूस, इथला मराठा, साळी माळी कोळी तेली तांबोळी आतार बागवान सुतार लोहार कुंभार रामोशी बेरड बेस्तर बेलदार घिसाडी कैकाडी पारधी कंजारभाट सिक्कलगार आराधी भराडी गोंधळी सगळ्या जातीची माणसं हा दसरा मेळावा अत्यंत आनंदाने साजरा करत आहेत. आणि या निमित्ताने राज्यभरात वेगवेगळे मेळावे होत आहेत. त्यात एक सकाळी महत्त्वाचा मेळावा संपन्न झाला, तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सरसंघ संचालकांनी आज आपल्या अभिभाषणामध्ये असं म्हटलं की द्वेष संपला पाहिजे, सांप्रदायिक विभाजन होता कामा नाही, देश बलशाली झाला पाहिजे, हा देश मजबूत झाला पाहिजे, जाती जातीच्या धर्माधर्माच्या भिंती तोडल्या पाहिजेत, दुर्बल घटकांना सोबत घेतलं पाहिजे. सरसंघ संचालक जी आपलं म्हणणं सरांखो पर, पण सरसंघ संचालक जी तुम्ही हे सांगताय कुणाला? कारण महाराष्ट्रातल्या गावगाड्यात राहणारी 18 पगड 12 बलुतेदार 18 आलोतेदार, इथला मराठा साळी माळी कोळी तेली तांबोळी आतार बागवान सुतार लोहार कुंभार रामोशी बेरड बेस्तर बेलदार आराधी गोंधळी भराडी कैकाडी कंजारभाट सिक्कलगार पारधी जोशी चित्रकथी, ही सगळी माणसं गुन्ह्या गोविंदानेच नांदतात. पण सरसंघ संचालक महोदय, जर खरंच द्वेषबुद्धी संपवायचा सल्ला द्यायचा असेल तर आमची आपल्याला दोन्ही हात तिसरं मस्तक जोडून नम्रतेची विनंती असेल, हा सल्ला सगळ्यात आधी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आपण द्यावा.
ज्यांनी या राज्यामध्ये माणसात माणूस ठेवला नाही, जातीत जात ठेवली नाही, ज्यांनी इथे द्वेषाचं राजकारण पसरवलं आणि ते द्वेषाचं राजकारण पसरवण्यासाठी कोकणमध्ये न चालणारी चिल्लर जी बाजारातनं रद्दबातल झाली आहे, असे 4 आणे 12 आणे तुम्ही इथं बाजारात आणताय आणि तुमची न खपलेली 4 आण्या 12 आण्याची चिल्लर इथे लोकांमध्ये जर जाती द्वेष पसरवत असेल तर सरसंघ संचालक साहेब जरा देवेंद्रजींचे कान उपटा आणि सांगा त्यांना की आम्हाला हा महाराष्ट्र शांत हवा आहे, इथे सांप्रदायिक विभाजन कृपया करू नका. पण हे सांप्रदायिक विभाजन का केलं जाते? का आधी ही 4 आणे 12 आण्याची चिल्लर हिंदू मुस्लिम करत होती, पण आम्ही आभार मानतो इथल्या हिंदूंचेही आणि मुस्लिमांचेही, ज्यांनी कमालीचा संयम दाखवला, ज्यांनी कमालीचा समंजसपणा दाखवला आणि यांच्या लव जिहाद किंवा ओट जिहाद अशा कुठल्याही धार्मिक विद्वेषाची पेरणी करणाऱ्या, विष पेरणी करणाऱ्या यांच्या कुठल्याही बोलण्याला त्यांनी कवडीची किंमत दिली नाही. मग त्यांनी दुसरा खेळ चालवलाय. आता हिंदू मुस्लिम कार्ड चालत नाही म्हटल्यावर मराठा ओबीसीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न आता पुन्हा त्यांच्याकडून येते. हे मराठा ओबीसीचं कार्ड खेळणारी माणसं गावगाड्याची वीण उसवण्याचा प्रयत्न करत आहेत. माय मावल्या हो, दादा हो, राजे हो, अरे विचार करा, कालपर्यंत आम्ही गावगाड्यात सगळे एकत्र राहत होतो. आमची मराठा समाजातली मराठ्याच्या बाईला जर संक्रांतीचा सुगड पुजायचा असेल तर ती कुंभाराळीत जायची आणि सुगड आणायची. कुंभाराला जर नवरात्रीची माळ आणायची असेल तर ती माळ्याकडे जायची आणि देवीची माळ आणायची. माळ्याला जर काही आऊत लागला, नांगर लागला तर तो सुतार गल्लीत जायचा आणि आऊत आणि नांगर आणायचा. सुताराला दुर्डी लागली, सूप लागलं, टोपलं लागलं, तो काही काड्याच्या बुरडाच्या गल्लीला जायचा. आणि यांना कुणाला जोंधळा लागला तर ते अजून कुळी कुणबटाच्या खळ्यावर जायचे. ही सगळी माणसं एकत्र नांदत होती, पण यांच्यामध्ये जातीपातीच्या भिंती तयार केल्या त्या शिंदे साहेबांनी आणि फडणवीसांनी. हे आम्हाला शहाणपण सांगतात. आणि हे का असं करतात? कारण यांना माहिती आहे की उद्या निवडणुका लागल्या आणि लोकांमध्ये गेले तर लोक यांना प्रश्न विचारणार आहेत. लोक यांना प्रश्न विचारतील की इथल्या बेरोजगारीचं काय केलं, इथल्या नोकर भरतीचं काय केलं. सत्तेत आल्यापासून एमपीएससीच्या 70 प्रकारच्या परीक्षा झाल्या आणि 70 प्रकारच्या परीक्षांमधल्या 65 परीक्षा यांची पेपर फुटी झाली. यावर लोक प्रश्न विचारतील. लोक पेन्शनवर प्रश्न विचारतील, आरोग्य भरतीवर प्रश्न विचारतील, तलाठी भरतीवर प्रश्न विचारतील, होमगार्ड प्रश्न विचारतील. आश्रमशाळेतले शिक्षक ज्यांच्या पगारी झाल्या नाहीत त्या आश्रमशाळेतले शिक्षक प्रश्न विचारतील. आरोग्य खात्यातले आमच्या कर्मचारी आया बहिणी प्रश्न विचारतील. या प्रश्नांची उत्तरं या लोकांकडे नाही आहेत आणि म्हणून ही माणसं राजकारण करतात. बरं, आपण याच्यावर जेव्हा कधी यांना प्रश्न विचारावे त्यावेळेला ते लगेच सांगत असतात की नाही, याच्यावर राजकारण करू नका, त्याच्यावर राजकारण करू नका, हे बोलू नका, ते बोलू नका. कोण राजकारण करते? कोणत्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी दिली? हे शिंदे साहेबांचे सगळे बोलघेवडे आमदार आकडे सांगतात. 6,000 कोटीचा निधी, 10,000 कोटीचा निधी, 5,000 कोटीचा निधी. अरे गेला कुठं? गावात रस्ते नाही, नीट लाईट नाही, गटर नाही, मीटर नाही, गेले कुठे हजारो कोटी रुपये तुमचे? किती किती थापा हाणाल आणि किती लोकांना भुलवाल, पण यावर ते चकार शब्दाने बोलत नाहीत. या प्रश्नांची उत्तरं ते देत नाहीत. शेतीमालाला भाव का नाही, सोयाबीन कापसाचं काय झालं, यावर ते काहीच बोलायला तयार होत नाहीत. यावर बोलायचं सोडून ते जातीपातीचे भांडणं लावायचा प्रयत्न करतात. आर्थिक प्रश्नावर तर ते बोलतच नाहीत. दादा हो, 1962 पासून ते 2014 पर्यंत, 1962 ते 2000 या राज्यावरचं कर्ज होतं 2,37,000 कोटी आणि गेल्या 10 वर्षात कर्ज झालं 9,54,911 कोटी. 10 वर्षात तिपटीने कर्ज वाढलं. ही वित्तीय तूट इतकी मोठी आहे की कदाचित पुढची 10 वर्ष ती तूट भरून निघणार नाही. तरीही घोषणांची आणि आश्वासनांची खैरातच खैरात चालू आहे.
काल परवा जाहिरातीचेच पैसे देत नाहीत म्हणून जाहिरातदार आणि कंत्राटदार बोलत होते, त्यावरही ते बोलायला तयार होत नाहीत. बरं आपण काही बोलावं तर ते म्हणतात राजकारण करताय तुम्ही. कुणी राजकारण केलं? शिंदे साहेब, राजकारण कुणी केलं ते जरा नीट समजून घ्या. जिवंत माणसांचं सोडा, तुम्ही तर महापुरुषांचं सुद्धा राजकारण केलं. शिंदे साहेब, तुम्हाला एकही आंदोलन हाताळता आलं नाही. आम्हाला आनंद आहे की सन्मान्य पक्षप्रमुख जेव्हा जितका काळ या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून होते तेवढा काळ या राज्यात एकही सांप्रदायिक आणि धार्मिक दंगल झाली नाही. पण शिंदे साहेब, तुम्ही ठरवून धार्मिक दंगली घडवून आणल्या. धार्मिक दंगली घडवण्यासाठी कारणीभूत असणाऱ्या शांतिगिरी सारख्या महाराजाच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका तुम्ही घेतली. तुम्ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्र नासवण्याचं काम केलं. तुम्ही शहाणपण सांगायचं आम्हाला आणि ते सांगतात महापुरुषांचं राजकारण. शिंदे साहेब आठवा, तेव्हा तुम्ही इकडेच होतात, नंतर गद्दारी करून गेलात. तुम्ही काय केलं? 10 वर्षापूर्वी 2014ला नरेंद्र मोदी यांनी इंदू मिलची कुदळ मारली होती. गेल्या 10 वर्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी त्या इंदू मिलची एक साधी वीट रचली नाही. याच्या उलट दीक्षाभूमीचं खोदकाम तुम्ही केलं. तुमची अघोरी भूक काही संपत नाही. तुम्ही किती राजकारण करावं? इकडे तुम्ही इंदू मिलचं स्मारक उभं केलं नाही, तिकडे अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवरायांचं स्मारक उभं करणार होतात. ते छत्रपती शिवरायांचं स्मारकही तुमच्याच्याने उभं करणं झालं नाही. हे तर नाहीच नाही, पण याच्याही पेक्षा आश्चर्य की छत्रपती शिवरायांचा पुतळा पडतो. शिंदे साहेब, छत्रपती शिवरायांच्या पायाशी जाऊन तुम्ही शपथ घेतली. किती खोटारडं वागाल. महाराजांची शपथही तुम्ही पाळली नाही. आणि तुम्ही वरून ते सांगतात की पुतळा कशाने पडला, तर म्हणाले ताशी 45 किलोमीटरचा वारा होता. ताशी 45 किलोमीटरचा जर वारा असेल तर कोकणामध्ये अनेक नारळाची झाडं आहेत, ती झाडं का पडली नाही? त्या झाडांवरचं साधं नारळ सुद्धा पडलं नाही. आणि तरीही हे आम्हाला सांगतात की ताशी 45 किलोमीटर, आणि त्या आपटेला तुम्ही सहज सोडून देता. तुम्हाला महापुरुषांची अस्मिता काहीच वाटत नाही. पण या वेळेला दादा हो, हे समजून घ्या, लोकसभेच्या इलेक्शनला प्रभू श्रीरामाने यांना चितपट केलं आणि विधानसभेच्या इलेक्शनला छत्रपती शिवरायांचे मरहट्टाच्या पठारावरचे मावळे यांना धूळ चाखल्याशिवाय राहणार नाही. ही माणसं एकही प्रश्न, मग आम्हाला ते सांगायला लागले. एक नवा शब्द काढला, गोंडस गुटगुटीत शब्द काढला आणि म्हणाले फेक नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह. कसलं फेक नरेटिव्ह? कुणाचं फेक नरेटिव्ह? फडणवीस साहेब, जरा आपल्या अंतकरणावर हात ठेवा आणि स्वतःला प्रश्न विचारा की फेक नरेटिव्हचं महानिर्मिती केंद्र तुम्ही स्वतः आहात. फडणवीस असं म्हणतात की दर 10 वर्षांनी आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासाठी जो सगळ्यात मोठा प्रयत्न केला गेला तो प्रयत्न मोदी आणि वाजपेयीजींनी केला. फडणवीस साहेब, 50ला या देशामध्ये घटना अंमलात आली तेव्हा आरक्षण सुरू झालं. 60ला त्याचा कार्यकाळ संपत होता, तोही फक्त राजकीय आरक्षणाचा. सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण तर कायमस्वरूपी आहे. पण राजकीय आरक्षण जर 60ला वाढवायचं असेल तर 60ला भारतीय जनता पार्टी बाळोत्यात सुद्धा नव्हती. ती साधी बाळोत्यात नव्हती, तिचा जन्म तरी झाला होता का ते जरा समजून घ्या. 60ला जो कालमर्यादा वाढवली ती काँग्रेसने वाढवली. 10 वर्षांनी पुन्हा 70ला आरक्षण वाढवलं. भाजपने नाही, ते पुन्हा काँग्रेसने वाढवलं. फडणवीस साहेब, या देशात संविधानाला धोका आहे आणि तो अजूनही संपला नाही. आणि त्याचं जिवंत उदाहरण तुम्हीच आम्हाला घालून दिलं. भारतीय राज्यघटनेने सांगितलं आहे की लेजिस्लेचर आणि ज्युडिशरी 2 वेगळ्या गोष्टी आहेत. न्यायपालिका आणि कायदे मंडळ वेगवेगळे असले पाहिजेत आणि न्यायपालिकेने स्वतःची स्वायत्तता अबाधित ठेवली पाहिजे. यासाठी न्यायाधीश पदावरच्या व्यक्तीने भलेही त्याचे धार्मिक कल काही असतील पण स्वतःचे धार्मिक कल सार्वत्रिकरित्या त्यांनी प्रदर्शित करू नये. असं असताना सुद्धा
जर या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आरतीसाठी जात असतील तर याचा अर्थ काय काढायचा बरं? आणि यावर शिंदे साहेब आपल्याकडून मी अपेक्षाच करू नये, कारण टेलिप्रॉम्प्टरवर आपण कॉपी वाचणार किती, भाषण करणार किती. आपल्याला वाचून वाचून भाषण करून आपल्याला त्याच्यातल्या कॉन्सेप्टही कळणार नाहीत. पण हे आपल्याला कधी लक्षात यावं की या देशाचा काय पद्धतीने या राज्याचा खेळखंडोबा शिंदे, फडणवीस, पवार या सगळ्या लोकांनी केला. वर हे सगळं झाकण्यासाठी इथल्या न्याय व्यवस्थेला काय पद्धतीने यांनी सगळीकडून वेठीस धरल्याचा प्रकार केला. आणि हे सगळं झाकताना आश्वासनांची आणि घोषणांची खैरात सुरू केली. आता एक नवी खैरात सुरू झाली. ते म्हणाले की विरोधकांना खुपतंय लाडकी बहीण. काय खुपायचं कारण आहे? लाडक्या बहिणींनी 1500 रुपये कचकावून घेतले पाहिजेत, रटावून प्रत्येकीनं पैसे घेतले पाहिजेत. कारण लक्षात असावं राजे हो, जे आम्हाला महिना 1500 रुपये मिळायला लागले ते काही देवेंद्र फडणवीस साहेबांनी नागपूरचा बंगला विकून आम्हाला दिलेले नाही, किंवा ते 1500 रुपये शिंदे साहेबांनी तापोळ्याची जमीन विकून आम्हाला दिलेले नाहीत. दोघांनीही काही आपल्या खिशात हात घालून आम्हाला पैसे दिले नाहीत. हे पैसे आमच्या कष्टाचे पैसे आहेत. आमच्याच राज्यातल्या नागरिकांनी जो टॅक्स भरला त्या टॅक्सचे पैसे आहेत. तुम्ही फक्त पोस्टमन आहात, बेकार क्रेडिट घ्यायचा नाद करू नका. क्रेडिट घेतात, त्याचे बॅनर लावतात. अय दादा हो, तुमच्यापैकी लय जण काही तुम्ही विदर्भातून आला असाल, तुम्ही मराठवाड्यातून आला असाल. विदर्भात आणि मराठवाड्यात अशी असंख्य घरं आहेत की ज्या घरातल्या लोकांनी आपल्या बहिणींची लग्न लावण्यासाठी एकरानं वावर विकली असतील, एकरानं वावर गहाण टाकली असतील आणि आपल्या बहिणीचं लग्न लावून दिलं असेल. लावला तुम्ही कधी बॅनर? लावला तिच्या रुकवताच्या बाजूला बॅनर की मी माझ्या बहिणीच्या साठी 2 एकर जमीन विकली आणि 20 लाख रुपये खर्च केला, लाडक्या बहिणीला 10 लाख रुपये खर्च केले? बॅनर लावला आपण कधी? आपण बॅनर नाही लावला राजे हो कधी. आपण बहिणीच्या सासर घरी कधी भेटायला गेलो, बहिणीच्या भाच्याच्या हातामध्ये तिच्या जावला न कळता, तिच्या दिराला न कळता, तिच्या नंदेला न कळता, तिच्या सासू सासऱ्याला न कळता, तिच्या नवऱ्याला न कळता आपण असेच तिच्या हातात कधी 4-5 हजार रुपये घातले. आपण बाहेर येऊन बस स्टँडवर बॅनर लावला का राजे? बहिणीला 5000 रुपये दिले, लाडक्या बहिणीला 5000 रुपये हातात घालून आलो. दिला? लावला बॅनर? आपण बॅनर लावला नाही. आपण जाहिरातबाजी केली नाही. का केली नाही? कारण आपल्याला नात्याची मर्यादा कळते, आपल्याला बहिणीच्या नात्याचा मान कळतो, तिची मर्यादा कळते, तिची इज्जत राखली पाहिजे हे आपल्याला कळतं. बहिणीच्या गरिबीची थट्टा आपण कधी उडवली नाही. पण हे बदमाश लोक ज्यांना बहिणीचं नातं कळत नाही, मर्यादा कळत नाही, मान कळत नाही, कारण यांच्यातला एक बोल घेवडा, भाऊ म्हणू नका. भाऊ तुला भाऊ नाही म्हणायचं तर मग मी काय खाऊ म्हणायचो? काय म्हणायचो मी? ज्यांना बहीण भावाचं नातं कळत नाही, एकीकडे जाहिरातबाजी करतात आणि दुसरीकडे त्यांच्यातलाच एक जण काल स्नेहल जगतापांच्या बद्दल बोलताना म्हणतो, तुम्हाला लाडका भाऊ पाहिजे का काय पाहिजे बोला. एखादी बहीण ज्या वेळेला नडते, ती अडत नाही, ती तुम्हाला घाबरत नाही, ती तुम्हाला भिडते, त्यावेळेला तुमच्यातला पुरुषी सरंजामी बाज उफाळून येतो आणि तुमची जात पितृसत्ताक व्यवस्था उफाळते आणि तुम्ही तिच्या बाईपणावर हल्ले करता. पण हे बाईपणावर हल्ले करण्याचे संस्कार ना हे संस्कार वंदनीय बाळासाहेबांचे असू शकतात, ना तुम्ही ज्यांचं सकाळी झोपेतून उठल्यापासून झोपेपर्यंत नाव घेताय त्या आनंद दिघेंचे असू शकतात. हे संस्कार फार फार तर
रेशीम बागेत वाढलेल्या RSS मधून आलेल्या बाटग्यांचे संस्कार असू शकतात, जे बाटग्यांचे संस्कार तुमच्यावर आलेले आहेत, ज्या बाटग्यांच्या संस्कारामुळे तुम्ही महिलांच्या बद्दल अत्यंत अर्वाच्य पद्धतीने बोलताय. दादा हो, माझ्याकडे बोलण्यासारखे फार मुद्दे आहेत, परंतु तुर्तास आम्हाला आमच्या बहिणी लाडक्या आहेतच, पण त्या लाडक्या असण्याबरोबरच त्या सुरक्षित असणं जास्त गरजेचं आहे. एकट्या पुण्यामध्ये गेल्या 7 महिन्यात 265 बलात्काराच्या घटना घडल्या आहेत. एकट्या पुण्यामध्ये 750 विनयभंगाची प्रकरणं घडली. आणि बदलापूर नंतर काल परवा सोनपेठला पुन्हा एकदा 4 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार झाला. आणि पोलीस निरीक्षक बोलंवार हा राष्ट्रवादी गटाच्या आमदार आणि आमदार पक्षातल्या लोकांना वाचवण्यासाठी त्या एवढ्याशा लेकराची तक्रार नोंदवून घेत नाही, अटक करत नाही लवकर तो आरोपीला. आम्ही न्याय कुणाकडून मागायचा? तो न्याय घेण्यासाठी आजही रामदास फुटाणे साहेबांची ती कविता प्रस्तुत ठरते. ती फक्त कविता उद्धृत करते आणि थांबणार आहे. कविता अशी आहे: 70 वर्षाच्या म्हातारीला कोर्टाच्या पायरीवर बसलेली पाहून विचारलं. 70 वर्षाच्या म्हातारीला कोर्टाच्या पायरीवर बसलेली पाहून विचारलं, आजी आजी आज इथं काय आहे? त्यावर तिनं उत्तर दिलं, 17व्या वर्षी माझ्यावर बलात्कार झाला होता, त्याचा आज 17व्या वर्षी निकाल आहे. 17व्या वर्षी माझ्यावर बलात्कार झाला होता, त्याचा आज 17व्या वर्षी निकाल आहे. 32 न्यायाधीश, 20 वकील, 40 शिरस्तेदार बदलून गेले. किती न्यायाधीश बदलले? आम्हाला अजूनही आमच्या पक्ष आणि चिन्हाची केस अजूनही तारीख पे तारीख मिळते. झाला 2-3 दिवसात आचारसंहिता लागते. 26 नोव्हेंबरला कारकीर्द संपते. अरे पुन्हा तुमचा न्याय मिळाला तर तो आमच्या काय कामाचा? पुन्हा तुम्ही न्याय जरी दिला तरी तो न्याय आमच्यासाठी ऑपरेशन इज सक्सेस बट पेशंट इज डेड म्हणण्यासारखा असेल. तो काय उपयोगाचा? 70 वर्षाची म्हातारी म्हणते 32 न्यायाधीश, 20 वकील, 40 शिरस्तेदार बदलून गेले. निम्मे साक्षीदार मरून तर बाकीचे केव्हाच पळून गेले. कितीतरी बलात्कारित मावल्या मरून गेल्या, मी मात्र जिवंत आहे. हाच एक सवाल आहे. आणि 17व्या वर्षी झालेल्या बलात्काराचा आज 17व्या वर्षी निकाल आहे. भगवान के घर देर है ही म्हण अजूनही बदललेली नाही. भगवान के घर देर है ही म्हण अजूनही बदललेली नाही. न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी थोडी सुद्धा सरकलेली नाही. मोर्चे आंदोलन तेव्हाही झालं, नंतर कुणी फिरकलं नाही, हे की नाही? पूजा चव्हाणच्या वेळेला मोर्चे आंदोलन करणारे नंतर त्यांच्याच पंक्तीला बसले. मोर्चे आंदोलन तेव्हाही झालं, नंतर कोणी फिरकलं नाही. तरी सुद्धा वाटतं आज माझ्या जीवनाची सकाळ आहे आणि 17व्या वर्षी झालेल्या बलात्काराचा 17व्या वर्षी निकाल आहे. थरथरत्या हाताला हात देऊन म्हातारीला उभं केलं. थरथरत्या हाताला हात देऊन म्हातारीला उभं केलं. निकाल ऐकण्यासाठी 4 भिंतीच्या आत नेलं. मात्र निकाल ऐकून तिचे पाय लटपटू लागले. पुराव्याअभावी काही आरोपी निर्दोष सुटून गेले. ज्यांना झाली शिक्षा ते तर कधीच मरून गेले. ज्यांना झाली, कारण एकट्या अक्षयला संपवताय पण आपटेला सोडून दिलंय, त्याचं काय? ज्यांना झाली शिक्षा ते तर कधीच मरून गेले. 70 वर्षाच्या आयुष्याचा आज सारा निकाल आहे. 17व्या वर्षी झालेल्या बलात्कारावर पुन्हा न्यायालयाने केलेला नवा बलात्कार आहे. आणि आजी सांगते 17व्या वर्षी झालेल्या बलात्काराचा 17व्या वर्षी निकाल आहे. दादा हो, हे चित्र बदलायचं असेल तर, हे चित्र बदलायचं असेल आणि महाराष्ट्राच्या लेकी बाळींना सुरक्षितता प्रदान करायची असेल तर या शिवतीर्थावरून महाराष्ट्रात सगळा अवघा आपल्या कानाचा, जीवाचा कान करून ऐकायला आतुर आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणू शकतो. हे वाक्य ऐकायला आपण उत्सुक आहोत आणि ते वाक्य ऐकण्यासाठी चला आज आपण संकल्प करूया. ही मशाल तेवत ठेवूया. विधानसभेला ही मशाल विरोधकांच्या बुडाखाली पेटली पाहिजे आणि या मशालीची धग
त्या प्रत्येक नराधमांपर्यंत आणि गद्दारांपर्यंतही पोचली पाहिजे. जे बोलायचं होतं ते असंच बोलायचं होतं. त्यामुळे पुन्हा त्याच्यावर दिलगिरी वगैरेचा काही प्रश्न नाही. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सुषमाताई. आणि यानंतर मी विनंती करतो शिवसेना नेते भास्कर जाधव यांना की त्यांनी आपले विचार मांडावे. छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि अवघ्या 1.5-2 महिन्यामध्ये महाराष्ट्राचे होणारे भावी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे, ज्यांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब यांचं जे अष्टप्रधान मंडळ होतं त्यांच्यामध्ये नेते म्हणून जे होते ते आदरणीय देसाई साहेब, आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय रावते साहेब, खैरे साहेब, गीते साहेब, माझे सहकारी शिवसेना नेते अरविंदराव सावंत, ज्या 2 सहकाऱ्यांची अतिशय धडाकेबाज अशी भाषणं झाली ते शिवसेनेचे उपनेते श्री बानगुडे पाटील, आमच्या भगिनी सुषमाताई अंधारे, व्यासपीठावरील सर्वच नेते मंडळी, खासदार, आमदार आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, आज दसऱ्याचा दिवस आहे. आज शिमोल्लंघनाचा दिवस आहे. आज तसं पाहिलं तर आजच्या दिवसाला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे आणि खूप मोठी आख्यायिका आणि परंपरा असलेला आजचा हा दिवस आहे. ज्या पद्धतीनं पुराणामध्ये ऐतिहासिक दाखले देऊन आजच्या दिवसाचं महत्त्व सांगितलं जातं तशाच पद्धतीनं आपल्या दसरा मेळाव्याचं देखील महत्त्व आहे. 19 जून 1966 रोजी शिवसेनेचा जन्म झाला, शिवसेना स्थापन झाली. आपल्या राज्याचं भावी नेतृत्व बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा. आणि म्हणून आजच्या दिवसाचं अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे. 19 जून 1966 साली शिवसेना स्थापन झाली आणि आज जवळजवळ 59-60 वर्ष झाली. या जगाच्या इतिहासामध्ये ज्याची नोंद झाली की गेली 59-60 वर्ष एकच मैदान, एकच नेता, एकच झेंडा आणि एकच विचार, ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे. आणि तो मेळाव्याची परंपरा आज आपण या ठिकाणी गेली अनेक वर्ष साक्षीदार म्हणून या ठिकाणी आपण बसतात. दुपारी पत्रकारांनी मला प्रश्न विचारला की पलीकडे कुठेतरी एक मेळावा आहे म्हणाले. मी म्हटलं तो मेळावा आहे कुठे हे मला माहीत सुद्धा नाही, परंतु या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व मानणारे, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर श्रद्धा असणारे आणि आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर नितांत प्रेम करणारा मेळावा हा शिवतीर्थावर आहे, दुसऱ्या ठिकाणी कुठे नाही. बांधवांनो, भगिनीनो, येतं वर्ष हे विधानसभेचं निवडणुकीचं वर्ष आहे. आज
या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव साहेब निश्चितपणे काही लोकांच्यावर आपल्या शब्दाचे आसुडाचे फटके ओढल्याशिवाय राहणार नाहीत आणि ते ओढलेले फटके विशेष करून भाजपाची पाठ कशी लाल करते आणि कसे वळवळतायत हे ऐकण्याकरता आणि बघण्याकरता मी देखील उत्सुक आहे. आज जर आपण पाहिलं तर संजय राऊत साहेब इथे बसलेत. खरं तर राऊत साहेब जवळजवळ या महाराष्ट्र सरकारमध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये यांनी केलेले घोटाळे, यांनी केलेला भ्रष्टाचार, या राज्यामध्ये कायदा व्यवस्थेचे उडवलेले धिंडोडे, पार उडवलेली रया, त्याचबरोबर या महाराष्ट्रातून परराज्यामध्ये गेलेले अनेक उद्योगधंदे आणि या महाराष्ट्राची अस्मिता आणि या सह्याद्रीचा जो एक ठाकबाणा आहे, जो स्वाभिमान आहे, तो दिल्लीच्या काही नेत्यांच्या पायी घाण ठेवला. यांच्याबद्दलच आपण या सगळ्या गोष्टीवर बोलणार होतो. परंतु मी मगाशीच माझ्या मुलाखतीमध्ये सांगितलं मीडियासमोर की तुम्हाला चमत्कार पाहायला मिळेल. निश्चितपणे जरी पाऊस डोक्यावर असला तरी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं आमच्यावर कृपाक्षेत्र आहे. एकही पावसाचा थेंब आमची सभा होईपर्यंत पडणार नाही. हा चमत्कार तुम्हाला पाहायला मिळेल, हा चमत्कार तुम्हाला अनुभवायला मिळेल. मीडियाच्या लोकांना गंमत वाटली, पण आता त्यांना माझ्या बोलण्याची निश्चितपणे प्रचिती आली असेल की इथं पावसाचा एकही थेंब पडत नाहीये. बांधवांनो, भगिनीनो, 2 गोष्टीवर फक्त मी बोलणार आहे. बोलण्यासारखे मुद्दे अनेक आहेत, परंतु आज आदित्य साहेब बोलणार आहेत आणि मी ते ऐकण्याकरता माझ्यासारखा उभा महाराष्ट्र या ठिकाणी आतुर झालेला आहे. त्यामुळे मी माझं भाषण आटोपत घेणार आहे. बांधवांनो, भगिनीनो, हे राज्यामध्ये आलेलं सरकार हेच मुळात विश्वासघातानं आलेलं सरकार आहे. हे विश्वासघातकी सरकार आहे आणि जे विश्वासघातकी म्हणून सरकार आलेलं आहे ते सर्वांचा विश्वासघातच करणार, हे महाराष्ट्रानं लक्षात घेतलं पाहिजे. काय झालं मराठ्यांच्या आरक्षणाचं? काय झालं? काय एकनाथ शिंदेनी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला स्पर्श केला आणि सांगितलं की आम्ही कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण मराठ्यांना देणार आहोत. मला वाटतं 2 दिवसामध्ये निवडणूक जाहीर होईल. हे आरक्षण जाहीर कधी करणार आणि कोर्टामध्ये ते न्यायाच्या कसोटीला कधी उतरणार हे देखील आपण लक्षात घ्या. पण मी धन्यवाद देतो मनोज जरांगे पाटलांना. त्यांनी वेळीच यांना ओळखलं आणि त्यांनी आपलं उपोषण सोडलं. कुठे आहे छगन भुजबळ? आहेत कुठे? परवांच्या दिवशी ओबीसी मध्ये 8 ते 10 जातींचा उपवर्गीय म्हणून त्या ठिकाणी अंतर्भाव केला. याचा अर्थ ओबीसीचं आरक्षण आम्ही जाऊ देणार नाही सांगितलं, कमी होऊ देणार नाही सांगितलं, पण त्याच्यामध्ये 8-10 जाती घालून जातीमध्ये लढे उभे करायचा प्रयत्न केला. काय झालं 4 दिवसापूर्वी सत्ताधारी पक्षातले आदिवासी आमदार, ज्याच्यामध्ये विधिमंडळाचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ हे मंत्रालयातून आत्महत्या करण्याकरता म्हणून मंत्रालयाच्या 4थ्या-5व्या मजल्यावर उड्या टाकतात. याचा अर्थ या सरकारवर कोणाचाही विश्वास राहिलेला नाही, अजिबात राहिलेला नाही, कारण हे सरकार विश्वासघातकी आहे. आज महिला बचत गटाच्या महिला, उमेद संघटनेच्या महिला लाखोचे मोर्चे काढतायत. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर, ह्या महिला हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी मोर्चे काढतायत. सरकार नवीन घोषणा करतंय, पण माझ्या महिला भगिनींना माहिती आहे हे लबाड लोक आहेत, हे विश्वासघातकी लोक आहेत, हे विश्वासघातानं सरकार सत्तेवर आलेले आहेत. हे आमचा देखील विश्वासघात करतील. मग आमच्या महिला भगिनींना 1500 रुपये मिळाले त्याबद्दल फार मोठी काय चिंता करायची कारण नाही, कारण आमच्या महिला भगिनींना माहित आहे 2014 साली 15 लाख रुपये देणार होते, ते आज 10-11 वर्षांनंतर 1500 रुपये देतात. भाऊ पक्के लबाड आहेत, भाऊ लबाड आहेत. 10 वर्ष 400 रुपयाला गॅस सिलेंडर 1200 रुपयाला नेला आणि गेल्या वर्षी देशाच्या पंतप्रधानांनी खूप मोठं लंबचौडं भाषण केलं आणि सांगितलं की बहिणींना आम्ही भाऊबीज देतो आहोत. काय भाऊबीज दिली? 10 वर्ष 1400-1200 रुपयाप्रमाणे सिलेंडरचे पैसे घेतले
आणि 200 रुपये फक्त भाऊबीज दिली. यांना माहित आहे बहिणींना की आमचा भाऊ लबाड आहे. आणि म्हणून एकाही महिलेनं सांगावं की यांच्या नावावर आलेले 1500 रुपये एकाही महिला भगिनीनं त्या ठिकाणी खात्यावर अरविंद सावंत ठेवलेले नाहीत, तर सगळ्यांनी काढून घेतलेत. कारण त्यांना माहित आहे हे भाऊ लबाड आहेत. हे खात्यावर पैसे ठेवून चालणार नाही, हे भाऊ चोर आहेत, हे त्यांना सर्वांना माहिती आहे. महाराष्ट्र राज्य हे पूर्णपणे त्या ठिकाणी कर्जाच्या खाईमध्ये तिथं आज गेलेलं आहे. फक्त एकच गोष्ट सांगतो की या देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री यांनी 15-20 दिवसामध्ये पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक मेळावा घेतला. खरं तर मगाशी इथं चांगला पोवाडा झाला. मी पण थोडासा पोवाडा म्हणणार होतो. अफजल खानाच्या वादाच्या वेळचा खान डुलत आला असा तो पोवाडा आहे की नाही, तसा हा गुजरातचे खान इथं येतात आणि उद्धव साहेबांना म्हणतात की हे औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की देशाचा गृहमंत्री, राज्याचा गृहमंत्री सांगतो विरोधकांना रस्त्यावर ठोकून काढा. यांच्या हातामध्ये महाराष्ट्र आणि देश सुरक्षित आहे. नॅरेटिव्ह जे म्हणतात ते हे नॅरेटिव्ह आहे. उद्धव साहेबांनी औरंगजेबाचे गोडवे गायले, औरंगजेबाचं कौतुक केलं, त्या औरंगजेबाला धन्यवाद दिले. तो औरंगजेब 17व्या शतकातला नव्हता, तर तो 21व्या शतकामधला देशाच्या सीमेवर देशाच्या हिताकरता आणि देशाच्या संरक्षणाकरता लढणारा हा औरंगजेब होता. पण नॅरेटिव्ह पसरवायचं तर ह्यांनी 17व्या शतकामधला औरंगजेब इथं आपल्या सर्वांच्या समोर उभा केला आणि शिवसेना औरंगजेबाचे गोडवे गाते. अरे औरंगजेबाला विरोध करणारे, कारण तो औरंगजेब आम्हाला संजय राऊतांनी सांगितलं की तो गुजरातला जन्माला आला होता, त्याचाच तुम्ही गुजरातच्या तुमचे गोडवे आम्ही आयुष्यात कधी गाणार नाही. पण देशाच्या सीमेवर लढणारा परवा आज 8 ऑक्टोबरला आपण जर बघितलं तर सलीम हिलाल, हा सलीम हिलाल मुस्लिम सैनिक होता, त्याच्याबरोबर एक हिंदू सैनिक होता. पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी त्यांना त्या ठिकाणी पळवून नेलं आणि त्या सलीम हिलालचा त्या ठिकाणी मारून तुकडे करून त्याचा खून केला. तो सलीम आमच्या देशातल्या सैनिकामध्ये सीमेवर आमच्या रक्षणाकरता सैनिक म्हणून लढत होता. त्याचा अभिमान बाळगायचा नाही, त्याचा अभिमान आम्हाला बाळगलाच पाहिजे. पण भारतीय जनता पार्टीचं जो म्हणून मुस्लिम नावाचा असेल, जो म्हणून कोणी मुस्लिम धर्माचा असेल, तो म्हणून देशद्रोही अशा पद्धतीचा नेरेटिव्ह पसरवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करते. आणि म्हणून उद्धव साहेबांनी एक चांगलं गाणं या ठिकाणी घेतलंय की आई अंबे. त्यांनी मस्तपैकी एक गाणं या ठिकाणी घेतलंय. तिथं अंबेला सांगितलंय की अंबे आता तू खाली आहे, थांबू नकोस. आणि आमच्या सर्वांच्या हातामध्ये या गद्दारांचं या ठिकाणी पानिपत करण्याकरता, या भ्रष्टाचारांना जाळून त्या ठिकाणी यांचा भ्रष्टाचार खाक करण्याकरता, महिला पुरुषांच्या संरक्षणाकरता, शेतकऱ्यांच्या, तरुणांच्या, विद्यार्थ्यांच्या, महिलेच्या रक्षणाकरता आम्हाला मशाल हातात दे. आणि ती मशाल या माझ्या समोर बसलेल्या नवदुर्गा आहेत, या नवदुर्गा महाराष्ट्रामध्ये नेतील आणि विधानसभेवर शिवसेनेचा भगवा ध्वज फडकवतील. याकरता म्हणून शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद भास्करजी. आणि यानंतर आता आपले विचार आपल्या या दसरा मेळाव्यामध्ये मांडणार आहेत, ज्यांच्या नेतृत्वात सिनेटचे 10च्या 10 उमेदवार मुंबई विद्यापीठावरती जिंकले आणि भगवा फडकवला. मी विनंती करतो शिवसेना नेते युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांना त्यांनी या दसरा मेळाव्याला संबोधित करावं. जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम युवकांच्या प्रेरणास्थान, युवा हृदय सम्राट, युवराज माननीय युवा सेना अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य माजी पर्यावरण तथा राजशिष्टाचार मंत्री श्रीमान आदित्य साहेब उद्धव साहेब ठाकरे यांचा. लोकांचा आवाज पुरेसा आहे आणि लोक प्रेम देत असतात, जनता प्रेम देत असते. आज पहिल्यांदा मी दसरा मेळाव्यात भाषण करत आहे, आपल्याला संबोधित करत आहे, आपल्याशी चर्चा करत आहे.
आणि मनात अनेक आठवणी भरून येतात. मला आठवतं लहानपणी वर्षातला सर्वात मोठा दिवस आणि महत्त्व दिवस म्हणजे दसरा. तर दसऱ्याला काय, तर आजाचं भाषण म्हणजे वंदनीय हिंदुराय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं भाषण ऐकायला लहानपणीपासून अनेकदा इथे समोर बसलेलो आहे. तेव्हा असं कार्पेट नसायचं, तिथे गवत असायचं, त्याच्यात आम्ही बसायचो. मग वडिलांचं भाषण ऐकायला. मग 2010 साली मला आठवतं ह्याच मंचावर ह्याच दिवशी दसऱ्याच्याच दिवशी युवासेना स्थापन केली होती आणि माझ्या आजोबांनी वंदनीय हिंदुराय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी तलवार तर हातात दिली, पण ताकद दिली, आशीर्वाद दिले, प्रेरणा दिली, बळ दिलं की आदित्य लढ, ह्या महाराष्ट्रासाठी लढ, या मातीसाठी लढ, या देशासाठी लढ. ह्याच मैदानात गेले 10 वर्ष 14 वर्ष युवासेना प्रमुख म्हणून, मग शिवसेना नेता म्हणून मी ह्या मंचावर येत असतो. वडिलांची भाषणं ऐकत असतो. वडिलांची म्हणजे मुख्यमंत्र्यांची शपथविधी देखील पाहिलेली आहे. पण 14 वर्षात कधी मी भाषण केलं नाही, कारण घरात एक प्रथा आहे. आणि संजय राऊत काकाला माहिती आहे कदाचित, माझे वडील कधी त्यांच्या वडिलांचं भाषण नाही करायचे. आणि मी पण तसं आता उद्धव साहेब आले की थांबणार आहे. पण हे जरी असलं तरी योगायोग असा आहे की आजचा दिवस, हे साल 2024 कदाचित योगायोग असेल, कदाचित माझ्या आजोबांचा आशीर्वाद असेल, कदाचित पंजोबांचा आशीर्वाद असेल, आणि आहेच. त्यांनी कदाचित मला सांगितलं असेल की आदित्य, हा क्षण फार महत्वाचा आहे, हे साल फार महत्वाचं आहे, ही लढाई सर्वात मोठी आणि सर्वात महत्वाची लढाई ही आत्ताची येणारी लढाई आहे. मला आठवतं 6 जानेवारीला अरविंद सावंत साहेबांसाठी मी गिरगावमध्ये सभा घेतली होती आणि सुरू केलेला आपण लोकसभेचा आपला प्रचार सुरू केला होता. आणि त्यावेळी मी सांगितलं होतं की गेले 5 वर्ष ज्या लोकसभेत आपल्याला परिवर्तन घडवायचं, ज्या लोकसभेमध्ये आपल्याला बदल घडवायचा आहे, ते साल आलेलं आहे. आणि तसंच मी सांगतो, 2 वर्ष ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो, ज्या वर्षाची आपण वाट पाहत होतो, 2024ची निवडणूक कधी लागणार, राज्याची निवडणूक कधी लागणार. हा, कदाचित मला काल परवाकडे कोणीतरी एकाने सांगितलेलं आहे, एका अधिकाऱ्यांनी, कारण आता चर्चा सुरू आहे. भास्कर जाधव साहेब, आपल्याला देखील माहिती असेल, चर्चा सुरू आहे की आपण सगळे आमदार म्हणून जेव्हा निवडणुकीला सामोरी जातो, आता हे सरकार तर शेवटच्या मिनिटाला हजारो कॅबिनेटचे निर्णय घेत आहे. ज्यांना ज्यांना काय काय महामंडळ असतील, मंडळ असतील, ज्यांना ज्यांना बनवायचं त्यांना बनवते, म्हणजे महामंडळ वगैरे बनवतच आहे, पण जे काही बनवायचं ते बनवतं. पण मला एकाने सांगितलं की आदित्य, आचारसंहिता लवकर लागणार नाही. जोपर्यंत अदानीची सगळी कामं आणि सगळे GR निघत नाहीत तोपर्यंत आचारसंहिता लागणार नाही, असं मला एका अधिकाऱ्याने सांगितलं. आणि म्हणून ही लढाई फार महत्वाची ठरते. आज हा आपला दसरा मेळावा इथे एक चालू आहे, खरी शिवसेना, ओरिजिनल शिवसेना. आणि आपलं भाग्य आहे की आपल्या शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव जोडलेलं आहे. म्हणजे उद्धव साहेब पण आहेत, बाळासाहेब पण आहेत, आणि ही आपली शिवसेना आहे. ठाकरे म्हणजे तुम्ही सगळेच. पण ही जी लढाई आहे ही महत्वाची एवढ्यासाठी आहे, माझ्यासाठी देखील महत्वाची एवढ्यासाठी आहे, कारण ही लढाई वैयक्तिक नाही, स्वतःसाठी नाही, कुठच्या पदासाठी नाही, सरकार बनवण्यासाठी नाही, तर आपल्याला महाराष्ट्रात ही जी लूट चाललेली आहे, कदाचित सुरतेच्या लूटाचा जो बदला घेत आहेत, ही लूट, हा भ्रष्टाचार, मुंबईची विकत आहेत, हे सगळं रोखण्यासाठी ही महत्वाची निवडणूक आहे. हे तुम्ही ठरवायचं आहे की मुंबईला आपण अदानीच्या घशात घालू देणार आहात की नाही, हे तुम्ही सर्वांनी ठरवायचं आहे. हा निर्णय तुमच्या हातात राहणार आहे. कारण ह्या 2 वर्षामध्ये जर पाहिलं आपण तर 2च गोष्टी झालेल्या आहेत. एक म्हणजे मुंबईची लूट, आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, सगळे प्रकल्प असतील, त्यांच्या आवडत्या मित्र कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालण्याचं काम एकनाथ शिंदे करत आहेत, मिंदे सरकार करत आहे. स्वतःसाठी खोके आणि महाराष्ट्राला धोके म्हणून जे करत आहे ते जर रोखायचं असेल तर आपली ही ताकद जी आहे, ही एकजूट जी आहे, ही कायम ठेवायला लागेल. आणि या निवडणुकीत दाखवायला लागेल की हा महाराष्ट्र आहे जो झुकणार नाही आणि कधी विकला जाणार नाही. भ्रष्टाचार भ्रष्टाचार भ्रष्टाचार, किती भ्रष्टाचार पाहायचं. आधी हे भाजपवाले जेव्हा यायचे आपल्याकडे आणि सभा घ्यायचे तेव्हा ते एक एक भ्रष्टाचारचं A to Z काढायचे, A फॉर, B फॉर, C फॉर. पण राजन विचारे साहेब, जर आता आपण पाहिलं, एकनाथ शिंदेंनी, मिंदे सरकारनी
या भाजपनी, या खोके सरकारनी जेवढे ह्या महाराष्ट्रात भ्रष्टाचार करून लुटलेला आहे, तर एच जर आकडा करायचा असतील तर 100 भ्रष्टाचार असतील, बीचा जर आकडा करायचा असतील तर 100 भ्रष्टाचार असतील. असे A to Z हे कितीतरी आपण पाहिलं तर प्रत्येक अक्षराला वेगळे असे अनेक भ्रष्टाचार करून ठेवलेले आहेत. मुंबईच जर म्हणायचं झालं तर मागच्या वर्षी असेल किंवा ह्या वर्षी असेल, 2 मोठे घोटाळे रस्त्यांचे झाले. तिथे मुंबईकर किती जरा हात वरती करून मला दाखवा. आहात ना तुम्ही सगळे मुंबईकर? तुम्ही मला सांगा, मागच्या वर्षी जो रस्त्याचा घोटाळा मी उघड केला, पत्रकार परिषद घेतली, 15 जानेवारीला मी भ्रष्टाचार तो उघड केला होता. आणि त्यावेळी प्रधानमंत्री महोदयाने सांगितलं होतं की प्रधानमंत्री महोदय, ह्याच्यात नाव तुमचं खराब होणार आहे, बदनामी तुमची होणार आहे. तुमच्या हातातून हे भ्रष्टाचारी काही कामं करून घेत आहेत, तुमच्याकडून भूमिपूजन ज्या गोष्टींची करत आहेत, कधीही ती गोष्ट होणार नाही. या मुंबईत ही कामं कधी सुरू होणार नाहीत. पण रावते साहेब, 6,000 कोटीचा मागचा घोटाळा रस्त्यांचा जेव्हा मी हा घोटाळा उघड केला, तेव्हा मुंबई महानगरपालिकेला मान्य करायला लागला आणि 1,000 कोटी मुंबईचे वाचवायला लागले, मुंबईचे कमी करायला लागले. आणि तरी देखील मी आज सांगतो, अजूनही 5,000 कोटीचा घोटाळा हा आपल्या डोळ्या देखत आहे. एक तरी रस्ता ह्या मुंबईत गेल्या 2 वर्षात नवीन झालाय का मला सांगा? कोणाचं तरी भाषण ऐकलेलं मी, कोणाचं तरी भाषण ऐकलेलं 2 वर्षात. मग परत शर्ट काढली घ्यायचा आणि म्हणून आता आज किती वेळा म्हणणार मला माहित नाही. पण असे म्हणत आपल्याला आपल्यामध्ये व्यस्त ठेवत, आपल्याला जातीय दंगलींमध्ये असेल, धर्मांच्या दंगलींमध्ये असेल, काही वादांमध्ये असेल, काही वेगळ्या विचारांमध्ये असेल, आपल्याला व्यस्त ठेवून हे खोके सरकार जे आहे, 50 खोके तर खाल्ले, पण प्रत्येक दिवशी हे सरकार खोके आणि खोके महाराष्ट्रातून काढत आहे, मुंबईतून काढत आहे. जसा मागच्या वर्षीचा रस्त्याचा घोटाळा होता, या वर्षी देखील त्यांनी 6,000 कोटीचा रस्त्याचा घोटाळा केलेला आहे. मी आज मुंबई महानगरपालिकेच्या आधीच्या पण आयुक्तांना सांगत आहे आणि आत्ताच्या पण आयुक्तांना सांगत आहे, याद राखा, जर तुम्ही याच्यावर सही केली तर 1 तरी रुपया तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरने दिला, 1 तरी रुपया तुम्ही या खोके सरकारला दिला. एका महिन्यात आमचं सरकार येत आहे, आल्यानंतर तुम्ही विचार करा, आत राहायचंय की बाहेर थांबायचंय. पण एक सुद्धा गोष्ट अशी नाही याची त्यांनी सोडली नसेल. प्रत्येक गोष्टी, तो आनंदाचा शिदा काय त्याच्यात घोटाळा, युनिफॉर्म असेल त्याच्यात घोटाळा. आज महाराष्ट्रात जाऊन पहा, शाळेचे युनिफॉर्म कितीतरी लाख देणार होते, पण एक तरी विद्यार्थ्याला युनिफॉर्म मिळालाय का ते पण दाखवलं. बघा क्वालिटी आहे, स्टँडर्ड आहे. काय क्वालिटी, काय स्टँडर्ड. दोन्ही वेळा जेव्हा डॅवॉसला तुम्ही गेलात, देसाई साहेब तुम्ही आणि मी आपण गेलो होतो डॅवॉसला, बरोबर आहे ना? आणि तेव्हा देसाई साहेब जेव्हा उद्योग मंत्री होते, त्या डॅवॉसमधून आमच्या एका दौऱ्यातून, 4 दिवसाच्या दौऱ्यातून आम्ही या महाराष्ट्रासाठी 80,000 कोटीची गुंतवणूक आणून दाखवली होती. पण हेच मिंदे सरकार, हेच खोके सरकार गेलं डॅवॉसला. मागच्या वर्षी पण गेलं, ह्या वर्षी पण गेलं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, 24 तासात आणि दुसऱ्या वेळी 28 तासात 40 ते 45 कोटी ह्या 2 दिवसाच्या दौऱ्यांमध्ये उडवलेले आहेत. 40 ते 45 कोटी. खैरे साहेब, शक्य आहे का एवढं उडवणं? शक्यच नाहीये. पण ह्या माणसांनी उडवून दाखवले. आज आपण बघतोय आनंद शिदात घोटाळा, युनिफॉर्म मध्ये घोटाळा, रस्त्यामध्ये घोटाळा, स्ट्रीट फर्निचर मध्ये घोटाळा, झाडांच्या कुंड्यांमध्ये घोटाळा, झाडं लावण्यात घोटाळा, मुंबईचे कुठचेही महामार्ग असतील घोटाळा, सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन मध्ये घोटाळा, सॅनिटरी पॅड मध्ये घोटाळा. घोटाळा तर एवढे घोटाळे झालेले आहेत की अनेक फायली आपल्याकडे पडलेल्या आहेत. मी तर वाट पाहतच आहे, आपलं सरकार आल्यानंतर प्रत्येकाची फाईल काढणार आहे. मग तुम्ही मंत्री असाल ह्या सरकारमधले, तुम्ही राजकीय लोक असाल किंवा अधिकारी असाल, हा महाराष्ट्र तुम्हाला सोडणार नाही, आत टाकल्याशिवाय थांबणार नाही. ही लूट आज आपल्याला थांबवायची. एका बाजूला आपण पाहतोय सगळं काही ओरबडलं जात आहे, जे काही यांच्या घशात नाही जात ते गुजरातच्या घशात जाते. गुजरातची आपलं काही वैयक्तिक वाद नाही, गुजरातची काही वैर नाही. पण मला राग ह्या गोष्टीचा येतो आणि मी नडतो त्या गोष्टींसाठी. जेव्हा आमच्या हक्काचं तुम्ही गुजरातला खेचून नेता, ओरबडून नेता, त्या गोष्टीसाठी मी लढणार म्हणजे लढणार. आज मी तुम्हाला विचारते, इकडच्या तरुणांना विचारते, तुम्ही माझी साथ आणि सोबत देणार की नाही? आज इथे महाराष्ट्रात फिरत असताना, संपूर्ण महाराष्ट्रात फिरत असताना आदेशजी गेले 2 वर्ष
आम्ही प्रत्येक जिल्ह्यात गेले, प्रत्येक तालुक्यात गेले, मध्ये शेतकऱ्यांसाठी असेल, कधी महिलांवर अत्याचार झाले त्याच्या विरोधात लढायला असेल, किंवा मग कोकणमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा, जिथे ह्या माणसांनी, एकनाथ शिंदेजींनी घोटाळा केला, त्या पुतळ्यामध्ये देखील शिवरायांच्या पण पुतळ्याला सोडलं नाही. म्हणजे तुम्ही एका बाजूला बघा, गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे सरदार वल्लभभाई पटेलांचा, कितीतरी फुटाचा तो पुतळा आहे, अजूनही आहे, तसाच आहे, तिथे घोटाळा नाही केला. पण आपल्या छत्रपतींच्या पुतळ्यात त्यांनी घोटाळा केला. ही भाजप आहे आणि हे मिंदे सरकार आहे. असलं मिंदे सरकार आणि भाजपला तुम्ही कधी मतदान करू शकाल का? जे लोक आपल्या छत्रपतींच्या पुतळ्याला सोडू नाही शकत, तिथे देखील घोटाळा करतात आणि मग सांगतात दुसरे ते मंत्री आहेत ते असे चष्मा खाली करून बोलणारे. ह्याच्यातून काहीतरी चांगलं निघेल, वाईटातून काहीतरी चांगलं निघेल. काय चांगलं निघेल ह्याच्यातून? टेंडर मोठ्या पैशाचं काढलेलं आहे तुम्ही, पण आज देखील तुम्हाला सांगत आहे की हा महाराष्ट्र विसरणार नाही. तुम्हाला शिक्षा देणार म्हणजे देणारच, आणि शिक्षा म्हणजे एक तर घरी बसवणार, नाही तर जेलमध्ये बसवणार. पण आमच्या महाराष्ट्रामध्ये जी लूट तुम्ही वाचवलेली आहे, जो भ्रष्टाचार तुम्ही केलेला आहे, आणि ज्या तरुणांना तुम्ही बेरोजगार म्हणून या रस्त्यावर सोडलेला आहे, हा महाराष्ट्र कधी माफ नाही करणार. मला जास्ती वेळ घ्यायचा नाहीये, उद्धव साहेब आता येणारच आहेत. पण एक सगळ्यात महत्वाचा विषय जो मला महाराष्ट्रात जाणवतो, तो प्रत्येक जिल्ह्यात जाणवतो, तो प्रत्येक शहरांमध्ये जाणवतो, प्रत्येक गल्लीत जाणवतो, प्रत्येक घरात जाणवतो, तो म्हणजे आज महाराष्ट्रात लाखो तरुण पोरपोरी आहेत, तरुण मुलं मुली आहेत, जे शिकलेले आहेत, शिक्षण चांगलं घेतलेलं आहे, जॉबसाठी फिरत आहेत, पण नोकऱ्या कुठेही उपलब्ध नाही आहेत. विनायक राऊत साहेब आपल्या मतदारसंघात असेल, म्हणजे चांदा ते बांधाचं पूर्ण आपण महाराष्ट्र पाहिला, प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेल. या गेल्या 2 वर्षामध्ये खरं जर आपण महाविकास आघाडीचा काळ बघितला तर 6.5 लाख कोटीची गुंतवणूक एका व्यक्तीच्या नावावर आणि एकावर विश्वास होता. तो विश्वास सगळ्या उद्योगपत्यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीवर होता, म्हणून ही गुंतवणूक महाराष्ट्रात आणू शकलो आपण. 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आणू शकलो होतो. पण ह्या गेल्या 2 वर्षामध्ये आपण पाहतोय जे महाराष्ट्राला लुटण्याचं काम चालू आहे, 1 CM आणि 2 हाफ DCM, त्यांमध्ये जी रस्सीखेच चालू आहे की मला मिळतात की तुला मिळतात, तुला मिळतात की मला मिळतात खोके. आपल्या महाराष्ट्रातून अनेक उद्योगधंदे हे गेलेत ते पलीकडे गुजरातला गेलेत. पुणे जिल्ह्यामध्ये जो वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प येणार होता, नेला कुठे? गुजरातला. आणि पाठवला कोणी? तर मिंदे सरकारनी पाठवलाय. ह्याच मिंदे सरकारनी, ह्याच घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी. जो विदर्भामध्ये एअरबस टाटाचा प्लांट येणार होता, तो नेला कुठे? गुजरातला पाठवला. आणि पाठवला कोणी? ह्याच मिंदे सरकारने पाठवलाय, निर्लज्ज मिंदे सरकारने पाठवलेला आहे. जो बल्क ड्रग पार्क आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्यात येणार होता, तो पाठवला कुठे? गुजरातमध्ये. पाठवला कोणी? तर मिंदे सरकारने पाठवलेला आहे. जो आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये मेडिकल डिव्हाइस पार्क येणार होता, तो देखील पाठवला कुठे? तर गुजरातमध्ये पाठवला. पाठवला कोणी? तर मिंदे सरकारने पाठवलेला आहे. म्हणजे सगळं काही, आता तुम्ही विचार करा, सगळं काही उचलतायत आणि नेतात गुजरातला. ह्यांचं जर सरकार चुकून आपल्या डोक्यावर बसलं तर मंत्रालय देखील नेतील आता हे गुजरातला. हे आपल्याला आता रोखायचं आहे. आज जर तुम्ही मला विचारलं की आदित्य तुमचं सरकार तर येणारच आहे, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, तुमच्या 3 महत्वाच्या प्रायोरिटी काय असणार, सगळ्यात 3 महत्वाचे मुद्दे काय असणार, पहिल्या 3 गोष्टी तुम्ही ज्याच्यावर काम करणार ते काय असणार? आज मी या महाराष्ट्राला सांगत आहे, नोकऱ्या, नोकऱ्या आणि नोकऱ्या. ह्या 3 गोष्टी, तिन्ही म्हणजे नोकऱ्या ह्या सगळ्यात महत्वाच्या. नंबर 1 ची प्रायोरिटी नोकरी, नंबर 2 ची प्रायोरिटी नोकरी आणि नंबर 3 ची प्रायोरिटी नोकरी. मग ते स्पर्धा परीक्षा असो, आमच्या मराठवाड्यातून असतील, विदर्भातून असतील, अनेक तरुणी बसतात या स्पर्धा परीक्षांसाठी. 4-4, 5-5 वर्ष मेहनत करतात, दिवस रात्र मेहनत करतात. पण आज आपण पाहतोय MPSC काय हाल करून ठेवते आपल्या महाराष्ट्राच्या तरुण पोरांची. प्रायव्हेट जॉब्स निघून गेलेले आहेत, स्पर्धा परीक्षा निघून गेलेल्या आहेत, पोलीस कॉन्स्टेबलची भरती. मागच्या महिन्यामध्ये भर पावसात आपण पाहिलं, जोगेश्वरी पुलाच्या खालती सगळ्यांना झोपायला लावलं होतं, कोण मरीन ड्राईव्हला झोपत होतं. 17,500 पदांसाठी 18 लाख तरुण मुलं मुली इथे आले होते. आणि त्याच्यात BCom होतं, कोणी MCom होतं, कोणी LLB होतं. ही सगळी जी तरुण मुलं मुली आहेत, ह्यांना एकच गोष्ट पाहिजे, ते म्हणजे हाताला काम. आणि हेच आपलं हिंदुत्व आहे. हृदयात राम आणि हाताला काम. आज विजयादशमी आहे, आज दसरा आहे. आपल्याला जो विजय प्राप्त करायचा आहे तो ह्या सगळ्या मिंदे सरकारच्या, खोके सरकारच्या जे काही अवगुण, जे काही भ्रष्टाचार, जे काही बेरोजगारी, जे काही अत्याचार ह्या महाराष्ट्रात त्यांनी आणून ठेवलेले आहेत, ही 10 डोकी जी आहेत त्यांची, ती चित्त करायची आहेत आपल्याला. आणि मशालीनी आपल्याला पुन्हा एकदा सुवर्ण काळाकडे न्यायचंय. मी आज तुम्हाला विचारत आहे, इथे सगळे जे आपले
महाराष्ट्र प्रेमी जनता आलेली आहे. तुम्ही लढायला तयार आहात का? मी तर लढत आहे आपल्या महाराष्ट्रासाठी, मी लढत आहे आपल्या भूमिपुत्रांसाठी, मी लढत आहे आपल्या न्याय हक्कांसाठी. अंगावर वार घ्यायला तयार आहे. हे खोके सरकारवाले मागून वार करतात, चला ठीक आहे, पुढून मागून कुठेही करा. उद्धव साहेबांच्या पाठीत खूप खंजीर खुपसला तरी देखील ते लढत आहेत. तुम्ही आम्हाला साथ आणि सोबत देणार की नाही? लढायला तयार आहात का? जिंकायला तयार आहात का? लढायला तयार आहात का? जिंकायला तयार आहात का? आणि जिंकायचं असेल तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायला लागेल. आपलं चिन्ह कुठचं? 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 चला हाती मशाल घेऊया आणि विजयी होऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. धन्यवाद आदित्यजी. आज पहिल्यांदा आपण या शिवतीर्थावर आपले विचार मांडलेले आहेत आणि हे शिवतीर्थ ज्या ठिकाणी वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं शक्तिस्थान इथे पाठीमागे जणू काही आत्ता तुम्हाला आशीर्वाद देत होतं, त्यामुळे हे शिवतीर्थ सुद्धा तुम्हाला ही वास्तू तथास्तू म्हटल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा नक्की पूर्ण होतील. अरे आवाज कुणाचा? हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा. आणि आता मी विनंती करतो, शिवसेनेची मुलुक मैदानी रोक ठोक तोफ संजयजी राऊत शिवसेना नेते यांना त्यांनी या दसरा मेळाव्यात आपले विचार मांडावे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. रश्मीवहिनी आलेल्या आहेत, त्यांनाही जय महाराष्ट्र. व्यासपीठावरील सर्व शिवसेनेचे नेते, उपनेते, आमदार, आदित्य ठाकरे, आपण शिवतीर्थावरच्या दसरा मेळाव्यात पहिलं भाषण केलं. शिवसेनेच्या नव्या पर्वाची ही सुरुवात असं मी मानतो. नक्कीच आपण जे म्हणालात की वडिलांसमोर मुलानं कधी भाषण केलं नाही आपल्या परिवारात सगळ्या, पण मी इतकं सांगेन आदित्य, आता आपण लहान मूल राहिलेले नाही आहात. आपण या राज्याचे, देशाचे नेते झालेले आहात आणि या महाराष्ट्र आपल्याकडे फार मोठ्या अपेक्षेने पाहतो. आपण मगाशी लढणार का विचारलं. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रातल्या ठाकरेंच्या 3 पिढ्यांनी आवाहन केलं लढाल का, तेव्हा हा महाराष्ट्र लढण्यासाठी फक्त ठाकरेंच्याच मागे उभा राहिलेला आहे. मग प्रबोधनकार ठाकरे असतील, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील, आणि आपण स्वतः सुद्धा गेल्या 2.5 वर्षापासून जी झुंज या महाराष्ट्रात देत आहात, हा महाराष्ट्र आपल्या नेतृत्वाखाली सुद्धा लढायला तयार आहे. चिन्ह कोणतं? मशाल. मशालीसारखं चिन्ह या जगात दुसरं कोणतं नाही असं मी मानतो. मशाल काय आहे? द एनिमी ऑफ डार्क. हा जो अंधकार या महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे, या देशामध्ये पसरलेला आहे, तो अंधकार दूर करण्यासाठी सत्वरी भूवरी ये,
माननीय उद्धव साहेबांचं आगमन झालेलं आहे. सत्वरी भूवरी ये आदि माये तू ये आदि शक्ती तू ये आदि माये तू ये अनादि शक्ती तू ये असुरांचा संहार कराया मशाल हाती दे सत्वरी भूवरी ये ग अंबे सत्वरी भूवरी ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा मातले भारत यांचे मर्दन करण्या ये अत्याचारी दैत्यांपासून अभय शिवछत्रपतींच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यासाठी उद्धव साहेब ठाकरे सर्व सन्माननीय नेते छत्रपती शिवाजी महाराज की नंतर सुभाषी देसाई यांना विनंती आहे भारत मातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. भारत माता की. त्यानंतर दिवाकर रावते साहेब कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतील. चंद्रकांत खैरे यांना विनंती आहे वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. तसंच किशोरीताई पेडणेकर यांना विनंती आहे स्वर्गीय मासाहेबांच्या प्रतिमेस आपण पुष्पहार अर्पण करावा. यानंतर परंपरेनुसार शस्त्रपूजन आणि सोने वाटप. शस्त्राची पूजा सर्व सन्माननीय नेते आपल्या सर्वांच्या साक्षीने या शिवतीर्थावर या व्यासपीठावर संपन्न होत आहे. या ठिकाणी आपल्या सोबत रश्मी वहिनी तसेच तेजसजी ठाकरे हे सुद्धा या शिवतीर्थावरती आज उपस्थित आहेत. शस्त्रपूजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा हा आपला दसरा मेळावा. यानंतर मी विनंती करतो संजयजी राऊत साहेबांना माननीय उद्धवजींना सांगू इच्छितो की आपण येण्यापूर्वी या मंचावरून सन्माननीय आदित्य ठाकरे यांचं भाषण झालं आणि आदित्य ठाकरे यांच्या भाषणानं या महाराष्ट्रातल्या राजकारणाची शिवसेनेच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली. आपली निशाणी मशाल आहे. आता शस्त्रपूजा झाली. अनेक शस्त्र तिकडे आपण ठेवलेले आहेत पूजेसाठी. या देशामध्ये अनेक शस्त्र आहेत. सकाळी सुद्धा नागपूरला शस्त्रपूजा झाली. पण आमच्या शस्त्रामध्ये आता एक नवीन शस्त्र आलेलं आहे. ते शस्त्र म्हणजे मशाल. या मशालीला सुद्धा यापुढे शस्त्राचा दर्जा द्यावा लागेल अशा प्रकारचं हे शस्त्र आमच्या हाती आलेलं आहे. एक चिंगारी काफी है मशाल जलाने के लिए और एक मशाली काफी है ज्वालामुखी उठाने के लिए. ही सगळी ज्वालामुखी आज या शिवतीर्थावरती धगधगताना आम्हाला दिसते. या मशाली पेटलेल्या आहेत. हा निष्ठावंतांचा महाराष्ट्र आहे. हा स्वाभिमानांचा महाराष्ट्र आहे.
छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं चालणारा हा महाराष्ट्र आहे आणि त्याच निष्ठावंतांचा हा विराट असा दसरा मेळावा या क्षणी अख्खा देश अनुभवतो आहे. 2 दिवसापूर्वी या देशाचे सुपुत्र रतन टाटा यांचं निधन झालं. उद्योगपती गेल्यावर देश हळहळत नाही, कारण उद्योगपती आपला वाटत नाही लोकांना, मध्यमवर्गीयांना. पण टाटा गेल्यावर देश हळहळला, रडला. याचं कारण असं की गेले अनेक वर्ष, अनेक शतक टाटा म्हणजे विश्वास, टाटा इज ट्रस्ट. विश्वासाचं दुसरं नाव टाटांबरोबर ठाकरे हे सुद्धा लक्षात घ्या. टाटा आणि ठाकरे, विश्वास म्हणून हा महाराष्ट्र, ही शिवसेना इतक्या वादळात, संकटात सुद्धा ठाकऱ्यांच्याच मागे उभी राहील आणि राहिलेली आहे. ही देवाची आळंदी आहे. चोराची आळंदी आझाद मैदानाला भरलेली आहे. ही देवाची आळंदी आहे आणि चोराच्या आळंदीचा मेळावा हा तिकडे आझाद मैदानावर भरलेला आहे. अरे नाव आझाद मैदान आणि व्यासपीठावर सगळे मोदीचे गुलाम आहेत. त्या आझाद मैदानाची तरी थोडी लाज राखा, नावाची लाज राखा. गुलामांचा मेळावा आणि आझाद मैदानावर. मी खरं म्हणजे सकाळी सांगितलं उद्धव साहेब, या मेळाव्याला 50-55 वर्ष झाली माननीय शिवसेना प्रमुखांनी सुरू केलेला हा मेळावा आणि तिकडे आझाद मैदानावर आज मेळावा घेत आहेत. त्यांनी मेळावा खरं म्हणजे सुरतला घ्यायला पाहिजे होता, गुजरातला घ्यायला पाहिजे होता. कारण त्यांचा पक्षाचा जन्म शिवतीर्थावर किंवा महाराष्ट्रात झाला नसून सुरतच्या गर्भातून त्यांचा जन्म झाला. आपलं जेव्हा सरकार येईल महाराष्ट्रात 2 महिन्यांनी, तेव्हा आम्ही त्यांना सांगू, तोपर्यंत जगलात, वाचलात, जिवंत राहिलात तर तुमचा मेळावा हा सुरतला घ्या. ते तुमचं जन्मस्थान आहे, महाराष्ट्र नाही. लोकसभा निवडणुकीत आपण सगळ्यांनी मोदी आणि शहांचा दारुण पराभव केला. महाराष्ट्रानं दारुण पराभव केला. त्याच्यामुळे हा आजचा मेळावा नुसता दसरा मेळावा नसून हा विजय मेळावा सुद्धा आहे. लोकसभेत आपण जो विजय प्राप्त केला त्याचा विजय मेळावा सुद्धा आहे. आणि आणखीन 2 महिन्यांनी आपल्याला इथे विजय मेळावा घ्यायचा आहे. त्या विजय मेळाव्यावरती शिवसेनेचा मुख्यमंत्री या व्यासपीठावरती असेल. माननीय उद्धव साहेब, तुम्हाला या राज्याचं नेतृत्व करावं लागेल. हरियाणाचे निकाल लागले. हरियाणाचे गंमत आहे. आता निकाल लागले हरियाणात आणि पेढे वाटतात फडणवीस. काय तर म्हणे आम्ही हरियाणाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये विजय प्राप्त करू. छाती फुगवून इकडे चालतायत. निवडणुका होऊ द्या, तुमच्या छातीची हवा टाचणी मारून कमी करू. हरियाणाचे निकाल फार इंटरेस्टिंग आहेत, आपण समजून घेतले पाहिजे. सकाळी 10 वाजेपर्यंत काँग्रेस पक्ष आघाडीवर होता. सकाळी 10 वाजेपर्यंत काँग्रेसला 72 जागा आणि 12 वाजता भारतीय जनता पक्षानं सरकार बनवलं. हा चमत्कार कसा झाला? जो काँग्रेस पक्ष सकाळी 10:30 वाजेपर्यंत 72 जागांवरती आघाडीवर आहे आणि 12 वाजता भारतीय जनता पक्ष सरकार बनवतो आहे. भारतीय जनता पक्षाला 39.9 एवढी मतं मिळाली टक्के. समजून घ्या, 39 आणि काँग्रेस पक्षाला 39.3. फक्त 6% फरक आहे. फक्त 6%. लक्षात घ्या. 0.6 आणि या 0.6 मुळे
भारतीय जनता पक्षाला 30 जागांचा फायदा झाला. ही गोष्ट कोणाच्याही कल्पनेत बसणारी नाही, डोक्यात बसणारी नाही. 0.6% मतांनी कोणताही पक्ष 30 जागा जिंकू शकत नाही. हा ईव्हीएमचा घोटाळा असल्याशिवाय, या चोऱ्या लांडा लावाडा असल्याशिवाय हरियाणामध्ये हा पराभव काँग्रेसचा होऊ शकत नाही. महाराष्ट्रात सुद्धा काही ठिकाणी हेच झालं. हरियाणात जे घडलं ते महाराष्ट्रात घडणार नाही. हा महाराष्ट्र वेगळ्या दिशेने चाललेला आहे, वेगळ्या मार्गाने चाललेला आहे. आज आम्ही इथे विचारांचं सोनं लुटायला जमलेलो आहोत. पण काही लोक या राज्यामध्ये महाराष्ट्र लुटण्यासाठी एकत्र आलेले आहेत. आणि ही लूट थांबवायची असेल तर या राज्याची सूत्र आपल्याला पुन्हा माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडेच द्यावी लागतील आणि या महाराष्ट्र वाचवावा लागेल. आज महाराष्ट्राचा कारभार कसा चाललेला आहे? महाराष्ट्राचा कारभार मी एका वाक्यात सांगतो. थोडा असंसदीय शब्द असेल तर जरा बाजूला एक कान बंद करा. महाराष्ट्राचा जो कारभार आहे, एका वाक्यात सांगायचं तर कावळ्यांकडे दिला कारभार, त्याने हगून भरला दरबार. अशी घाण या महाराष्ट्रामध्ये या लोकांनी केलेली आहे. भास्कर जाधव म्हणतात हा शब्द संसदीयच आहे. हगणदारी मुक्त गाव ही सरकारची योजना आहे. तसं आपल्याला मंत्रालय हगणदारी मुक्त करायचं आहे. मित्रांनो, हे गुजरातचे ठग महाराष्ट्राचा भूगोल बदलायला निघालेले आहेत. स्वतः गुजरातला इतिहास नाही आणि आमचा भूगोल बदलायला निघालेले आहेत. या महाराष्ट्राला इतिहास का आहे? कारण या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, औरंगजेब जन्माला आला नाही. गुजरातमध्ये 2 महान लोक जन्माला आली. मग अशा आपण एक उल्लेख केला, औरंगजेब आणि दुसरा मोहम्मद अली जिना, तो गुजरातला जन्माला आला. तो गुजरातीच होता, ज्याने पाकिस्तानची निर्मिती केली, ज्याने देशाची फाळणी केली. हे दोन्ही महान लोक जे आहेत ते गुजरातला जन्माला आले आणि छत्रपती शिवाजी महाराज हे या महाराष्ट्रात जन्माला आले. त्याच्यामुळे आम्हाला इतिहास आहे, बाकी सगळ्यांना भूगोल आहे. आणि हे गुजरातचे ठग हा महाराष्ट्राला लुटतायत. मगाशी आपण उल्लेख केला आदित्य, कशी टेंडरबाजी सुरू आहे. धारावी पुनर्वसनाच्या नावाखाली 256 एकर मिठागराची जमीन मोदी शहानी गौतम अडाणीच्या घशात घातली. आपली जमीन, या महाराष्ट्राची जमीन. मिठागरं तुमची आणि मालकी आमची. आता आम्हाला मीठ सुद्धा मिळेल की नाही आमचं स्वतःचं, ही चिंता आम्हाला सतावते आहे. महाराष्ट्रातले सगळे उद्योग, सगळी संपत्ती गुजरातला पळवली जाते. महाराष्ट्राच्या पैशावर गुजरातला सोन्याने मिळवलं जात आहे. गुजराती बांधव आमचे आहेत, गुजरात आमचं आहे, पण महाराष्ट्राची लूट करून गुजरातला दान देणं हा अन्याय आहे. आधी सुरतला आमच्याकडले नकली वाघ नेले. मी काल कुठेतरी वाचलं की महाराष्ट्रातल्या जुन्नरमधले अनेक बिबळे आता गुजरातला घेऊन चालले आहेत. बरोबर ना? गुजरातला आता आमचे बिबळे सुद्धा घेऊन चाललेले आहेत. तिथे गुजरातला अनेक बिबट्यांचं पार्क करायचं आहे. माझ्याकडे अशी माहिती आहे की काही काळापूर्वी एक योजना आमच्या जुन्नरला होती, तिथे सुद्धा बिबट्यांचं पार्क करायचं होतं, पण ते बंद पडत आहे. आणि आमच्या जुन्नरचे बिबळे हे आता गुजरातला घेऊन गेले. अजून काय मग न्यायचं राहिलेलं आहे महाराष्ट्रात? काय न्यायचं राहिलेलं आहे? मुंबई न्यायचं चालू आहेत प्रयत्न त्यांचे. विनोबा भावे होते आमच्या महाराष्ट्रामध्ये. विनोबा भावे यांची एक फार सुंदर घोषणा होती. त्यांनी भूदानाची चळवळ सुरू केली. ते म्हणायचे सब भूमी गोपाल की. ही सगळी भूमी, सगळी जमीन जी आहे ही परमेश्वराची आहे, गोपाळाची आहे, शेतकऱ्यांची आहे. पण आज नरेंद्र मोदींनी सांगितलं सब भूमी गौतम अडाणी की. नरेंद्र मोदींनी नवीन भूदान यज्ञ सुरू केला, अमित शहाने नवीन भूदान यज्ञ सुरू केला. या महाराष्ट्राची सगळी भूमी गौतम अडाणीची.
या महाराष्ट्रातली सगळी भूमी भ्रष्टाचारांची, एजंटाची, दलालांची, अनेक या मुंबईतले भूखंड अशा तऱ्हेनं अडाणीच्या आणि शिंदेच्या घशात घालण्याचं काम चालू आहे. माझ्याकडे यादी आहे. परवा चंद्रशेखर बावनकुळेला 50 कोटीचा भूखंड 1 कोटीमध्ये दिला नागपूरला. अशा अनेक आहेत. मुंबई बँकेला 100 कोटीचा भूखंड दिला. ऐरोलीतले अनेक भूखंड मिंद्यांच्या लोकांना दिले. महानंदा डेअरी गुजरातला नेली आणि महानंद डेअरीचा 30 एकर जमीन सुद्धा ही आता गुजरातच्या लोकांना दिली जाते. हे सर्व का होतं? हा भ्रष्टाचार होतोय कारण या देशातली न्याय व्यवस्था विकली गेलेली आहे. या देशातलं सुप्रीम कोर्ट, या देशातलं सरन्यायाधीश हे नरेंद्र मोदी बरोबर आरती करत आहे आणि सरन्यायाधीश मोदीला मोदक देतात. आम्हाला न्याय कसा मिळणार? आमच्या आमदारांचा प्रश्न, अपात्रतेचा प्रश्न शिल्लक आहे. चंद्रचूड महाशय, चंद्रचूड साहेब, सरन्यायाधीशांचं काल मी एक निवेदन वाचलं. ते असं म्हणतात की सरन्यायाधीश म्हणून आपण देशाची सेवा चोख बजावत आहोत. पहाटेपासून काम केल्यामुळे रात्री समाधानानं झोपू शकतो. इतिहास माझ्या कार्यकालाचे कसे मूल्यमापन करणार याची मला आता चिंता आहे. सरन्यायाधीश साहेब, आपण या महाराष्ट्रात घटनाबाह्य सरकार जे बसवलेलं आहे आणि वाचवलेलं आहे ते पाहता आपल्याला झोप कशी लागते हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. या राज्यातला, देशातला भ्रष्टाचार जो झालेला आहे त्याला देशाची विकत गेलेली न्याय व्यवस्था जबाबदार आहे. आणि आपल्याला हे सगळं आता जर संपवायचं असेल, नष्ट करायचं असेल आणि नवीन पहाट या महाराष्ट्रामध्ये आपल्याला उगवायची असेल तर मी इतकंच सांगेन, मशाल हातात घेऊन आपल्याला आता पुढे जावं लागेल. मशाल घराघरात पोचवावी लागेल. मशालीचा प्रकाश आपल्याला पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये उजळून काढावा लागेल आणि हा महाराष्ट्र पुन्हा एकदा वैभवशाली करण्यासाठी शिवसेनेच्या नेतृत्वाखाली, उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला हे राज्य निर्माण करावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद राऊत साहेब. यानंतर आपणा सर्वांना माहीतच आहे की टाटा उद्योग समूहाचे भीष्माचार्य, पद्मविभूषण श्री रतन टाटा यांचं निधन झालं. आपण सर्वजण काही क्षण उभं राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया. ओम शांती शांती शांती. आणि यानंतर विभागाच्या वतीने पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचं स्वागत करण्यात येत आहे. खासदार अनिल देसाई, विभाग प्रमुख महेश सावंत, श्रद्धाताई जाधव या तसेच विभाग या संपूर्ण विभागाच्या वतीने उद्धवजींचं स्वागत करण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर तुळजापूरवरून आई भवानीची मशाल आलेली आहे. आई भवानीची मशाल खासदार ओमराजे आणि कैलाश पाटील आमदार घेऊन आलेले आहेत. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासाठी हा आई भवानीचा आशीर्वाद धाराशिववरून आमदार कैलास पाटील यांनी आई भवानीचा हा आशीर्वाद आणलेला आहे. आई भवानीचा, आई भवानीचा. आणि यानंतर
या दसरा मेळाव्यामध्ये आपण ज्यांचे विचार ऐकण्यासाठी उत्सुक आहोत, मी पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी या निष्ठावंतांच्या दसरा मेळाव्याला संबोधित करावं. अरे आवाज कुणाचा? पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा. बातम्या जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, सर्वप्रथम आपल्याला सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा देतोय. आज शस्त्रपूजन आणि सरस्वती पूजन करत असतो आपण. प्रत्येकाकडे वेगळी वेगळी शस्त्र असतात. कोणाकडे तलवार आहे, कोणाकडे गन आहे, कोणाकडे मशीन गन आहे, पण आमच्याकडे लढवय्या मन आहे. आणि गेल्या अनेक वर्षाच्या परंपरेप्रमाणे आज ठाकरे कुटुंबियांनी सुद्धा जी शस्त्रपूजा केली, त्या पूजेमध्ये बाकी शस्त्र तर आहेत, पण विशेष म्हणजे शिवसेना प्रमुखांचा कुंचला, ज्यांनी फटकारे मारले आणि आपल्या मनगटामध्ये एक चेतना पेटवली, तेच आपलं शस्त्र, त्याची पहिली पूजा केली. आणि नंतर मी आता तुमच्या सगळ्यांची पूजा करतोय, कारण तुम्ही सुद्धा माझी शस्त्र आहात. ही लढाई काही साधी सोपी नाहीये. एका बाजूला सगळे बलाढ्य अब्दाली सारखी माणसं, केंद्राची सत्ता, शासकीय यंत्रणा, म्हणजे तेव्हा जशा स्वाऱ्या यायच्या आणि गावाच्या गावं नेस्तनाबूत करायची, तसं यांनी सुद्धा एक मनसुबा आखला की आता उद्धव ठाकरे आणि शिवसेनेला नेस्तनाबूत करा. पण त्यांना कल्पना नाही की ही नुसती शिवसेना नाहीये, तर ही वागणूक आहे जी मला बाळासाहेबांनी दिलेली आहे. तुमचं कौतुक कसं करायचं, तुमचे ऋण कसे फेडायचे, या जन्मात तर मी फेडू शकणार नाही. तुमच्या सगळ्यांचं पाठबळ जर माझ्यासोबत राहिलं नाही किंवा नसतं, तर मी आज उभाच राहू शकलो नसतो. सगळं काही ओरबाडून घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही आणि तुम्हीच आई जगदंबेसारखे माझ्या सोबत उभे राहिलात. त्याच्यामुळे मला या दिल्लीकरांची पर्वा नाहीये तुमच्या, म्हणजे त्यांच्या. येऊ देत, किती पिढ्या यायच्या तेवढे येऊ द्या, ते इथे गाडून त्यांच्या उरावरती मी भगवा फडकून दाखवेन. मजल दर मजल करत चाललेलो आहोत. 56 वर्ष, 57 वर्ष. मी तर म्हणेन दरवर्षी शिवसेनेला नवीन अंकुर फुटतायत. आणि आज हे भगवे जे आहेत, हे भगवे मशाली झालेले आहेत त्यांच्या. इथला प्रत्येक शिवसैनिक आजपासून शिवसेना प्रमुखांची, बाळासाहेबांची मशाल बनवून या भ्रष्टाचारी सरकारला चूड लालवाशिवाय राहणार नाही. संजय राऊतजी, आपण जे बोललात की टाटांबद्दल सांगितलं की उद्योगपती गेल्यानंतर हळहळ वाटणं हे फार हल्ली दुर्मिळ झाले. याचं कारण असं आहे की टाटांसारखे उद्योगपती हे अशी विरळे असतात. टाटांनी काय केलं, अनेक गोष्टी त्यांनी दिल्या, पण आपल्या रोजच्या जेवणातली लज्जत वाढवण्यासाठी टाटा नमक दिलं. आणि आत्ताचे जे उद्योगपती आहेत
ते अख्खं मिठागर गिळतायत. म्हणून टाटा गेल्याची ह्याचं वाईट वाटतंय आणि मिठागर गिळणारे जात का नाहीत याचं सुद्धा वाईट वाटतंय. जे जायला पाहिजे ते जात नाहीत आणि जे जाऊ नयेत अशी लोक जात आहेत. पण एक गोष्ट मला आवर्जून सांगायला पाहिजे, टाटा साहेबांची आठवण मुद्दामून सांगतो, कारण शिवसेना प्रमुख आपल्यातून गेल्यानंतर तसे गेलेले नाही, तिकडे प्रत्येकाच्या हृदयात शिवसेना प्रमुख आहेतच. पण टाटा साहेब घरी आले होते आमच्या कुटुंबियांची भेट घ्यायला. बराच वेळ बसले, गप्पा मारल्या आणि निघताना मला सांगितलं की उद्धव, एक लक्षात ठेव, तुला आणि मला खूप मोठी परंपरा आणि वारसा लाभलेला आहे. तुला जसा शिवसेना प्रमुखांचा वारसा लाभलाय तसा मला JRD टाटांचा लाभलेला आहे. आणि JRD नंतर जेव्हा मी काम सांभाळायला सुरुवात केली त्याने माझ्यावरती हा संपूर्ण कारभार सोपवला. मी कामकाजाला सुरुवात केल्यानंतर बरेच दिवस असं व्हायचं की कोणताही निर्णय घेताना माझ्या मनात यायचं की आज JRD असते तर काय केलं असतं, आणि म्हणे मी निर्णयच घेऊ शकत नव्हतो. आणि अचानक माझ्या लक्षात आलं की अनेक वर्ष JRDने मला काम करताना बघितलंय, माझी शैली बघितली, माझी पद्धत बघितली, आणि त्यांचा जेव्हा पूर्ण विश्वास माझ्यावरती बसला की माझा वारसा हा रतनच पुढे घेऊन जाऊ शकेल, तेव्हा त्यांनी माझ्या खांद्यावरती धुरा ठेवली. आणि तसंच तुझं आहे. जशी माझी निवड JRDने केली तशी तुझी निवड शिवसेना प्रमुखांनी केलेली आहे. शिवसेना प्रमुखांनी तुला बघितलेलं आहे, कठीण काळात तू काय करतोस, कसा लढतोस, तुझे निर्णय तू कसे घेतोस, हे बघितल्यानंतर जेव्हा त्यांना खात्री पटली की हा माझा वारसा पुढे समर्थपणाने घेऊन जाऊ शकेल, तेव्हाच त्यांनी तुझी निवड केलेली आहे. म्हणून तुला जे ज्या वेळेला योग्य वाटेल तेच तू कर, हेच शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत आहे आणि तेच मी करतोय. मी कुठेही बाळासाहेबांचा विचार सोडलेला नाही. भाजपला लाथ घातली याचं कारण त्यांचं हिंदुत्व आहे, गोमूत्रधारी बुरसटलेले हिंदुत्व आहे, म्हणून मी त्यांना लाथ घातली. आणि आज या परत लोकशाहीच्या युद्धाला सुरू करताना मी तुम्हाला जाहीर प्रश्न विचारतो, मी घेतलेला निर्णय योग्य आहे का अयोग्य आहे? जे मी त्यांच्याशी लढतोय हे बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे ना? मग जा त्या मिंद्यांना सांगा की तुझा विचार हा बाळासाहेबांचा विचार नाही. आज त्यांनी जी काय एक जाहिरात केलेली आहे, हिंदुत्व आमचा श्वास, मराठी आमचा प्राण, पण पुढच्या 2 ओळी राहिल्या, हिंदुत्व आमचा श्वास, मराठी आमचा प्राण, अदानी आमची जान आणि आम्ही शेठजींचे श्वान. हे शेपूट हलवणारे, मी कुत्र्यांचा अपमान अजिबात करू इच्छित नाही, कारण कालच आपण पाहिलं टाटांचा सुद्धा आवडता कुत्रा, तसा मी सुद्धा कुत्र्यावरती प्रेम करतो. मी श्वानप्रेमी आहे. अर्थात समोर तेजस बसलाय, तो म्हणेल बाबा हे काय बोलतोयस, पण मी लांडगा प्रेमी नाहीये. लांडग्यावरती प्रेम करणारं एवढं औदार्य माझं नाहीये. हे लांडगेत वाघाचं कातड पांघरण्याचा प्रयत्न करतायत, काय काय उघडं पडते त्यांना माहिती नाहीये, पण चाललंय आपलं. एक लक्षात घ्या की आजची लढाई आपण लढायला जातो आहोत, हे महाभारत आहे. जसं कौरव माजले होते आणि अधर्माच्या बाजूने उभे राहिले होते, 100 होते, पांडव 5 होते. शकुनी मामा कोण आहे तुम्हाला माहितीये? पण कौरवांची जी मस्ती होती की तुम्हाला आम्ही सुईच्या अग्रावर मावेल एवढी सुद्धा जमीन देणार नाही, तीच वृत्ती या भाजपची आहे. या देशात दुसरा कोणताही पक्ष शिल्लक राहता कामा नये, फक्त आणि फक्त भाजप राहिला पाहिजे. मग सुईच्या अग्रावर जमीन जरी मावली नाही तरी सुईची अग्र तुमच्या कुठे टोचेल. आणि आता तलवारी आहेत.
तुम्ही आम्हाला संपवायला निघालात. किती मस्ती करणार. ज्यांनी तुम्हाला संकट काळामध्ये साथ दिली. मी काल परवाकडे बोललो की पाप आमचं आहे की महाराष्ट्रामध्ये यांना कोणी विचारत नव्हतं, तेव्हा आम्ही यांना खांद्यावरती घेऊन पूर्ण महाराष्ट्र फिरवला. आज सुद्धा आमची इच्छा आहे की भाजपला आम्हाला राजकारणामध्ये खांदा द्यायचा आहे. ही वृत्ती संपवावीच लागेल. मी आणि फक्त मीच, दुसरं कोणी नाही, हे नाही चालणार. पण महाभारत मी एवढ्यासाठी म्हणालो की जशी परिस्थिती अर्जुनाची झाली होती, अरे मी कोणाशी लढू. माझेच सगळे आप्तसोखे माझ्या समोर आहेत, शस्त्र घेऊन उभे राहिलेले आहेत. ज्यांना मी घरातलं माझं मानलं, ज्यांना मी मोठं केलं, तीच नालायक माणसं आज माझ्यासमोर माझ्यावरती वार करायला चालून येत आहेत. मी कसा लढू. आणि म्हणून कृष्णाला अर्जुनाला गीता सांगावी लागली की शेवटी आपलं कोणी नसतं. आपल्या समोर जो उभा राहत होता आपला शत्रू, आणि आपल्या सोबत राहत होता आपला मित्र. शत्रू समोर उभा आहे त्याच्याकडे न बघू नकोस, त्याला पहिला तुला ठेचलाच पाहिजे, ठेचावाच लागेल. आणि हीच शिकवण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली. म्हणजे माझे आजोबा प्रबोधनकार जे नेहमी सांगायचे की कृष्णाने गीता सांगितल्या अर्जुनाला, कारण अर्जुन गर्भगळीत झाला, कसा लढू. मग तेव्हा कृष्णाला त्याला बळ द्यावं लागलं आणि मग अर्जुन उभा राहिला. कृष्णाने गीता सांगितल्या अर्जुनाला, पण अंमलात आणली ती आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. महाराजांच्या सुद्धा अंगावरती सगळे आप्तसोखीच आले होते, आपलीच लोक आली होती. पण महाराजांनी बघितलं नाही हा कोण आहे. जो स्वराज्यावरती चालून येतो तो माझा शत्रू, त्याला त्याचा शिरच्छेद केलाच पाहिजे. तशीच ही लोक ही आज आपल्या अंगावरती चालून येत आहेत. यांना यांचा राजकारणामध्ये शिरच्छेद केलाच पाहिजे, करावाच लागेल. आणि एवढं मोठं दैवत आपलं छत्रपती शिवाजी महाराज. हे भाजप आणि मोदींना वाटतंय हे मतं मिळवणारे मशीन आहे. मशीन नाही, ते आमचं दैवत आहे. अरे आपण जय श्रीराम बोलतो, पण पुराणामध्ये प्रभू रामचंद्र होऊन गेले. आज सुद्धा आपण दसरा, श्रीरामाने रावणाचा वध केला म्हणून आपण तो पाळतो. किती त्यांनी राक्षस मारले, किती दैत्य मारले. त्यांच्याबरोबर प्रभू रामचंद्राबरोबर वानर सेना होती. आणि आपण त्यांना देव मानतोच, आम्ही जय श्रीराम बोलतोच. पण मग आमचे छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. फार पूर्वी नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा त्यावेळेला जे आले होते स्वराज्यावरती चालून, त्यांचा वध केला नसता तर आपण आज नसतोच. आपलं काय झालं असतं कोणालाच माहिती नाहीये. मग जसे प्रभू रामचंद्रांनी तेव्हा दैत्य मारले, राक्षस मारले, तसेच माझ्या शिवाजी महाराजांनी सुद्धा दैत्यच मारले, राक्षस मारले. अफजल खान सुद्धा राक्षसच होता. आणि ज्याप्रमाणे भाजप केवळ मतांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला, म्हणजे मतं मिळवलीत. पण नालायकानं तुम्ही पुतळा उभारण्यामध्ये सुद्धा पैसा खाल्लात. 8 महिन्याच्या आत तो पुतळा कोसळून पडतो आणि आम्ही त्याच्याहून मोठा पुतळा बांधू. म्हणजे काय, पुन्हा कॉन्ट्रॅक्टरच्या खिशामध्ये आम्ही पैसे घालू. आम्ही महाराजांचे पुतळे नुसते नाही उभारत, त्याची पूजा करतो. आणि आज मी तुम्हाला वचन देतोय, आपलं सरकार आल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधल्याशिवाय राहणार नाही. ते आमचं दैवत आहे. होय, आम्ही आमच्या देवारामध्ये सुद्धा छत्रपती शिवरायाची पूजा करणार. जसं आम्ही जय श्रीराम म्हणतो तसं आम्ही जय शिवराय सुद्धा त्याच किंवा त्याहून मोठ्या आवाजामध्ये म्हणणार. जय शिवराय, जय शिवराय हा माझ्या महाराष्ट्राचा मंत्र आहे. आणि माझी तर अशी इच्छा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण देशात पहिला प्रथम आरमार उभं केलं म्हणून मग ते INS शिवाजी वगैरे सगळं ते आलं. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात तर मी मंदिर उभारीनच.
पण आपल्या देशामध्ये सगळ्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर हे उभारलं गेलं पाहिजे. प्रत्येक राज्यामध्ये उभारलं गेलं पाहिजे. आणि मंदिर केवळ मंत्रोच्चारासाठी नाही, तर त्यांच्या आयुष्यातले जे काही प्रसंग आहेत, ज्याला पुरावे आहेत, हे सगळे प्रसंग त्या मंदिरात आणि मंदिराच्या आजूबाजूला शिवचरित्राच्या निमित्ताने किंवा त्या दृष्टीने हे कोरले जातील किंवा दाखवले जातील. नाहीतर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली, राज्याभिषेक दिन आला की पुतळा साफसूफ करायचा, त्याला हार घालायचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलायचं. हे एवढ्यापुरतं आमचं दैवत नाही. आमचं दैवत खूप मोठं आहे. दुसरा कोणता असा राजा आहे की 400 वर्ष झाल्यानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलल्यानंतर एक वेळ मुर्दा पुन्हा उठून उभा राहू शकतो? एवढी ताकद दुसऱ्या कोणत्या जयघोषामध्ये आहे? मोदीजी, तुम्हाला आणि तुमच्या मिंद्या सरकारला शिवाजी महाराज म्हणजे नुसतं मतं मिळवण्याचं यंत्र वाटत असेल तर त्याचं यंत्र नाहीये. ते म्हणजे काही ईव्हीएम नाहीये. ईव्हीएम सारखा माझ्या महाराजांचा वापर करू नका. आम्ही आमच्या दैवताचा मान राखणारच. करा, तुम्हाला किती कोणाला टीका करायची ती करा, मला परवा नाही. मी महाराजांना देव मानतो. तुम्ही मानत असाल नसाल बघून घेईल महाराष्ट्र तुम्हाला. जो महाराजांच्या मंदिराला विरोध करेल त्याला माझा महाराष्ट्र, छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र बघून घेईल. पण हे आपलं दैवत आपण नाही पूजायचं तर दुसरं कोणी पूजायचं? मोदींची मंदिरं बांधणार. आज म्हणे संघाला काहीतरी 100 वर्ष होत आहेत. या वर्षी का पुढच्या वर्षी? मला आदर आहे, भागवतांबद्दल आदर आहे, संघाबद्दल आदर आहे, संघाच्या कार्यकर्त्यांबद्दल आदर आहे. फक्त ते जे काय करतात त्याच्याबद्दल आदर नाहीये. याचं कारण मला भागवतजींना विचारायचंय की तुम्ही ज्या काही गोष्टी सांगता आहात त्या कोणासाठी सांगतात? कारण त्यांनी मध्ये सांगितलं की हिंदूंनो आता स्वसंरक्षणासाठी एकत्र या. म्हणजे काय? 10 वर्ष झाली विश्वगुरु तिकडे बसलेत, अजूनही तुम्ही हिंदूंचं संरक्षण नाही करू शकत? मग ते राजू श्रीवास्तव तो होता ना आपला, कॉमेडी करायचा, त्यांनी सांगितलं होतं एकदा की पूर्वी कसं होतं, ते गुरखे असायचे, रात्रभर राखण करायचे, जागते रहो जागते रहो मेरे भरोसे पर मत रहो. म्हणजे तुमचं रक्षण तुम्ही करा. आम्ही नालायक आहोत, तुम्ही निवडून दिलं तरी तुमचं रक्षण करू शकत नाही. तुमचं रक्षण तुम्ही करा. मग कशाला पाहिजेत मोदी? जर 10 वर्ष, हे 11वं वर्ष संपूर्ण देशाने तिसऱ्यांदा सत्ता देऊन सुद्धा या देशातला हिंदू, जर तुम्ही आता म्हणत असाल हिंदू खतरे में है, तर मी म्हणेन काँग्रेस का बरी होती? कारण त्या काळात तुम्हीच म्हणायचा की इस्लाम खतरे में है. आता हे तुम्हाला सगळं आठवतंय. मग त्याने आज सांगितलं की बांगलादेशमध्ये जे काही घडलं, काही जगामध्ये असं होतंय की देशातली सरकार पाडली जात आहेत, तिकडे अस्थिरता माजवली जाते आणि मग अल्पसंख्याक कोणी असोत ते धोक्यामध्ये येतात, असुरक्षित होतात. आता आपल्याकडे एक म्हण आहे, लेकी बोले सुने लागे. पण बांगलादेशाला बोलतात म्हणजे सुने लागे लेकी लागे आहे की काय? की बांगलादेशात काय चाललं हो, तुमचे जे बसलेत तिकडे ते या देशामध्ये काय करतायत? मला या पद्धतीने गद्दारी करून खाली खेचलं हे तुम्हाला दिसलं नाही? ज्या शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला साथ सोबत दिली, त्यांचा पुत्र मुख्यमंत्री म्हणून बसला होता, काम करत होतो की नव्हतो? आणि एवढं करून सुद्धा गद्दारी करून तुमच्याच ह्या शकुनी मामाने आमचं सरकार खेचलं आणि गद्दारांना उरावर घेऊन राज्य करताय. मग RSSला मला विचारायचे की 100 वर्ष झालेत, घ्या चिंतन शिबिर घ्या. आणि 100 वर्ष तुम्ही का घालवलीत? का कष्ट केले? का मेहनत केली? का पिढ्या बर्बाद केल्या? आत्ताची जी काय भाजप आहे, ही भाजपा तुम्हाला मंजूर आहे, आम्हाला तर मंजूर नाहीये. कारण पूर्वीचा जो भाजप होता अटलजी आणि अडवाणीजींचा, तो एक कसा एक वेगळा होता, भगव्याला मानणारा होता. त्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं मी म्हणेन पावित्र्य होतं, आत्तापेक्षा तरी नक्कीच होतं. पण आत्ताचा भाजप हा हायब्रिड झालेला आहे. म्हणजे जसं संकरित गाय असते ना, हायब्रिड,
म्हणजे मी काय ऐकलेलं आहे असं की सगळे म्हणजे दुसऱ्या परदेशी वळूची बीज वगैरे त्यांच्या गर्भाशयात टाकतात, तसा भाजप झालाय. सगळे इतर पक्षाची लोक मोठमोठे नेते या भाजपच्या गर्भात घुसले मध्ये, आणि तो भाजप हा आमच्यावरती राज्य करणार. एवढा वाईट असा विचार आजपर्यंत कोणी दिलेला नव्हता. भारतीय जनता पक्ष, लाज वाटली पाहिजे भारतीय म्हणायला, आणि जनतेचा पक्ष तो राहिलेलाच नाहीये. सगळे विचित्र भ्रष्टाचारी माणसं एकत्र करून तुम्ही आमच्यावरती राज्य करतात. अहो, गद्दारांना आणि चोरांना नेता मानून तुम्हाला आमच्याशी लढावं लागतं, ह्याच्यातच तुमचा पराभव आहे. चोरांना डोक्यावर बसवत आहे, गद्दारांना डोक्यावर बसवत आहे, आणि किती खाताय, किती भ्रष्टाचार करताय. बरं, हिंदुत्व म्हणजे नेमकं आहे तरी काय? मी हा प्रश्न तुम्हाला प्रत्येक दसरा मेळाव्यामध्ये विचारणार आहे. मरे गाईला राज्यमातेचा दर्जा दिला, चांगली गोष्ट आहे. एक देशी प्रजाती म्हणून गाई वाचवलीच पाहिजे. आपली जी देशी गाय आहे ती एक प्राणी म्हणून, प्रजाती म्हणून ती वाचवलीच पाहिजे. पण मला आता प्रश्न असा पडलाय की गाय ही राज्यमाता झाली असेल, मराठी अभिजात भाषा झाली, मग राज्याची राज्यभाषा कोणती? कारण राज्यमाता गाय. मग गायीचं हंबरणं ही आपली राज्यभाषा होणार का? आणि गायीचं हंबरणं ही जर का राज्यभाषा असेल तर कवळ्या मुलींवरती जे काय अत्याचार होत आहेत ते हंबरडा तुमच्या कानावरती का पडत नाही? हा माझा पुढचा प्रश्न आहे. महिलांवरती जे अत्याचार होत आहेत, गोरगरीब जे त्रासलेले आहेत, हा हंबरडा हा तुमच्या कानावरती जात नसेल तर कशाला गाईला राज्यमाता मानताय? पहिला आईला वाचवा, मग गाईला वाचवा, हे आमचं हिंदुत्व आहे. पण केवळ महागाई तुम्ही रोखू शकत नाही म्हणून गाईच्या आड लपणार असाल तर तुमचा हा भाकडपणा आम्हाला मंजूर नाहीये. काय अशी लोक एकदम मध्ये सुपटतात, गोरक्षक. गेल्या काही दिवसांपूर्वी मला वाटतं हरियाणा का कुठल्या एका राज्यात एका 22-23 वर्षाच्या कवळ्या मुलाचा पाठलाग करून गोळ्या घालून खून केला. का? तो कवळा मुलगा त्याच्या मित्रांसोबत फिरायला रात्री फिरत होता. हे तथाकथित गोरक्षक यांनी त्यांचा पाठलाग केला. त्याला काय वाटलं, त्यांनी पण गाडी पळवली, ह्यांनी पण गाडी पळवली. मग ती गाडी अडवली गेली आणि उतरून त्याला खाड गोळ्या घालून त्याला मारला. याचं कारण संशय असा होता की तो गाडीतून गोमांस घेऊन जातोय, गोमांसाची तस्करी करतोय. निघाला कोण? आर्यन मिश्रा. काय कुठे बातमी आली दुसऱ्या दिवशी? नाही, कारण मारला गेला हिंदू. पण हाच जर का आर्यन खान असता, आणखीन कोणतरी आर्यन शेख असता तर काय आगडो मुसळला असता. हिंदुत्व खतरे में, हिंदुत्व खतरे में. जर गोमांसाची तस्करी केली म्हणून तुम्ही आर्यन मिश्राला मारला असाल तर मग किरण रिजिजू जे बोलले स्वतः की मी गोमांस खातो, बीफ खातो, काय माझं वाकडं करायचं तर करा, काय केलं का त्यांना काय तुम्ही करत नाही, गोळ्या घाला, असं माझं म्हणणं नाहीये. हा दुतोंडीपणा का करतात? कवळी मुलं तुम्ही मारतात, गोळ्या घालून मारता, आणि जे बीफ खातो तुम्हाला काय उकडायचं ते उकडा म्हणणारे त्यांना मोदीजी तुम्ही तुमच्या कॅबिनेटमध्ये बाजूला मांडी लावून बसवता. हे हिंदुत्व मला मान्य नाही, हे थोतांड मला मान्य नाहीये. आणि म्हणून मी लढतो यात बेगडी हिंदुत्ववाद्यांशी. नव हिंदुत्ववादी जे म्हणतात बेगडी हिंदुत्ववादी, म्हणून मी लढतोय त्यांच्याशी. एक तर संपूर्णपणे तुम्ही देशाची विल्हेवाट लावलेली आहात. हिंदू मुसलमान असा तर झगडा लावलेलाच आहात. हिंदूंमध्ये पुन्हा भेदभाव करतायत. महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर हिंदूमध्ये पुन्हा मराठी अमराठी करतायत. मराठी माणसामध्ये पुन्हा जातीपातीमध्ये भांडणं लावतायत. याला आरक्षण देऊ, त्याला आरक्षण देऊ. अहो, तुमच्यात जर का धमक असेल तर आजपर्यंत तुम्ही आरक्षण देऊन दाखवायला पाहिजे होतं. मग ते मराठ्यांचं आरक्षण असेल, धनगरांचं आरक्षण असेल, ओबीसींचं आरक्षण कायम ठेवण्याचा प्रश्न असेल, आदिवासींचं आरक्षण कायम ठेवण्याचा प्रश्न असेल, हे आजपर्यंत तुम्ही करून का दाखवलं नाहीत? आणि तसं पाहिलं तर 95-96 सालीच्या सुमारास
वाजपेयींनी सोलापूरमध्येच जाहीर सभेत आश्वासन दिलं होतं की माझं सरकार आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगरांना आरक्षण देईन. वाजपेयीजी जाऊन आज इतके वर्ष झाले, अजूनही धनगर तसेच लढतायत, मराठा माझा तसाच लढतोय, आदिवासी भयभीत झालेले आहेत, ओबीसी भयभीत झालेले आहेत. का तुम्ही हे पाप करतात? का जातीपातीमध्ये भांडणं लावतात? हेच ते शिवतीर्थ आहे जिथून शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं, मराठा मराठेतर, ब्राह्मण ब्राह्मणेतर, 96 कोळी 92 कोळी, स्पृश्य अस्पृश्य, घाटी कोकणी, हे सर्व भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा. ती मराठी माणसाची एकजूट बांधली गेली नसती, शिवसेना उभी राहिली नसती. आणि हिंदुत्वाचे रखवाले म्हणून जेव्हा भाजपवाले शेपटे घालून बिळात बसले होते, तेव्हा जर काही मराठी माणसाची ताकद हिंदुत्व हिंदू म्हणून उभी राहिली नसती, तर मोदीजी तुम्ही आज दिल्लीमध्ये दिसला नसतात. ही माझ्या महाराष्ट्राची मराठी माणसाची ताकद आहे. ज्याला तुम्ही चिरडायला निघालात, काय आम्ही काय गुन्हा काय केला होता आणि काय पाप केलं होतं? आज सुद्धा अमित शहा जे बोलतात, मग किती माणसं निर्लज्ज असावीत, माणसाने किती निर्लज्ज असावं. एक 2-4 दिवसापूर्वी आले होते आणि त्यांनी सांगितलं की या वेळेला महायुती, पण 2029ला 100% म्हणजे यांची एक्सपायरी डेट आज लिहून ठेवलेली आहे. अहो अमितजी, एक तर पहिलं तुमचा भाजपा सांभाळा, कारण 10-15 दिवसापूर्वी मी नागपूरला गेलो होतो. आपण बाबा शहरी बाबू आहोत. मी शेतकऱ्यांचं कर्जमुक्त जरूर केलं, माझं कर्तव्य म्हणून केलं. गोरगरिबांना 10 रुपयामध्ये शिवभोजन दिलं, जरूर दिलं, माझं कर्तव्य म्हणून दिलं. कोरोनामध्ये सुद्धा मी काम जे केलं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं कर्तव्य म्हणून केलं. पण नागपूरला मी गेलो, मी तुम्हाला का म्हटलं की मी शहरी बाबू आहेच, मला शेतीतलं कळत नाही, पण शेतकऱ्याचे अश्रू मला दिसतात जे तुम्हाला दिसत नाहीत. नागपूरमध्ये गेल्यानंतर मला तिथल्या लोकांनी सांगितलं की उद्धवजी हालत फार वाईट आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, गेल्या वर्षीचा पीक विमा अजून मिळालेला नाहीये, बँका कर्ज देत नाहीयेत, आणि त्याच्यामध्ये काय काय वेळेला नैसर्गिक आपत्ती येते. संत्र्यावरती म्हणतो एक डिंक्या रोग येतो. म्हटलं डिंक्या रोग म्हणजे काय? नाही, तो खोडावरती येतो किडा, खोड किडा, आणि तो खोड पकडून टाकतो. आणि दुसरा गुलाबावर आपलं कापसावरती येतो, कापसाच्या बोंडावरती येते ती गुलाबी अळी. आता ती अळी जॅकेट घालते की नाही मला माहित नाही, पण तिला गुलाबी बोंड अळी असं म्हणतात. अमित शहाजी, तुमच्या भाजपच्या झाडाला दाढीवाला खोडकिडा लागलाय आणि तुमच्या बोंडावरती गुलाबी जॅकेटवाली अळी पडली, ती बघा. ते बघा तुमच्या डोळ्यात देखत आम्हाला वाईट वाटतंय. अरे एकेकाळचा आमचा मित्र असा डोळ्या देखत कुरतडला जातोय, पोखरला जातोय, पण यांना त्याचं काही सोयरसुतक नाहीये. सत्ता पाहिजे, सत्ता पाहिजे, सत्ता जिहाद. कोणी चालेल पण सत्ता पाहिजे, याला म्हणतात सत्ता जिहाद. आणि एक एक बातम्या ज्या काही मी वाचतोय, तुम्ही वाचतात. मला वाटतं माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्याचा समाचार घेतलाय, आदित्यने पण घेतलेला आहे. एक तर बातम्या मी वाचतोय, आता खूप आणले, काय काय वाचायचं. हे बघा, 225 कोटींच्या थकीत देण्यांमुळे पालिकेचा मोडला आर्थिक कणा. हे कुठला? भिवंडी पाणी वीज बिल थकले, कर्मचारी ठेकेदारांची देणी तुंबली, म्हणजे भिवंडीची कथा. आणि बाजूला बातमी, नव्या मुंबई विमानतळावरती सुखोई विमान उतरले. ते सुखोई नव्हतं, दुसरं होतं. म्हणजे हा सगळा जो काही धूळफेकीचा कारभार चाललेला आहे, त्याच्यानंतर हे दुसरं आहे. हे बघा, हे ठाण्याचं आहे. हजारो कोटींची खैरात करूनही ठाणे पालिकेची झोळी फाटकी. कोणाच्या खिशात गेले पैसे? मिंद्याच्या. त्याच्यानंतर आपल्याला या गोष्टी कळत नाही.
नुकताच एक बातमी आणखीन एक आलेली की राज्यातल्या गावठाणाबाहेरील ज्या जागा आहेत त्याच्यावरचा अकृषी कर हा पूर्णपणे माफ केला. काय मोठा औदार्य आहे. अहो पण मुळामध्ये गावठाणामध्ये अकृषी कर नव्हताच. गावठाणा शब्द वापरल्यामुळे आपल्याला असं वाटतं कुठेतरी खेडोपाडी हा कर होता आणि तो रद्द केला. तसा नाही. हा कर रद्द झाला तो आपल्या शहरांमधला झालेला आहे. शहरामधला कर इकडे मोठमोठे उभे राहतात टॉवर्स, हे कोण बांधतंय? हजारो कोटींचा महसूल बुडवून तुम्ही तुमच्या मित्रांसाठी हा कृषी कर रद्द केलेला आहात. थोडे दिवस थांबा जरा, 1-2 महिने थांबा. आमचं सरकार येतंय आणि ही जी काय तुमची मस्ती आहे ना, 11 दिवसात तब्बल 1600 शासन निर्णय जारी. यातले अनेक निर्णय आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही. जे जे माझ्या राज्याच्या मुळावरती येणारे निर्णय आहेत, जे जे तुमच्या विकासकांचे, बिल्डरचे, मित्रांचे झोळ्या भरणारे निर्णय आहेत, ते आम्ही रद्द करूच. तुमच्यावरती पण गुन्हे दाखल करू. पण मी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतोय, तुम्ही या पापात सहभागी होऊ नका, नाही तर तुम्हाला सुद्धा तुरुंगात आम्ही टाकल्याशिवाय राहणार नाही. मुंबई महापालिकेची सुद्धा हालत एवढी वाईट केलेली आहे. साधारणतः 90,000 कोटीच्या आपलं ज्याला एफडी म्हणतो त्या एफडी यांनी तोडल्या. आणि माझी जी माहिती मिळाली आहे की साधारणतः 40,000 कोटी रुपये फक्त शिल्लक राहिलेत. बाकीचे उडवून टाकले. आणि 40,000 कोटी का? तर ते तोडता येत नाही म्हणून पगारासाठी ठेवावे लागतात, इतर देणी देण्यासाठी असतात. म्हणजे आपली मुंबई महापालिका ही एवढी श्रीमंत, ही श्रीमंत मुंबई, माझी मुंबईकर हा माझा श्रीमंतच आहे, मनाने श्रीमंत आहे. 90,000 कोटी यांनी उडवून टाकले आणि विकास कामं एवढी काढली, जवळपास 2.5-3 लाख कोटीचे वर्क ऑर्डर यांनी देऊन टाकलेले आहेत. कोणाला दिल्यात? कसली विकास कामं? रस्त्यामध्ये सुद्धा कोणी खडी टाकली, कोणी सिमेंट टाकलं, याचा सुद्धा आम्ही चौकशी करणार आहोत. आणि मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मुंबई महापालिका आयुक्तांना आवाहन करतोय, हा माझ्या मुंबईकराचा पैसा आहे. हे 3 लाख कोटी तुम्ही कोणाच्या उरावरती, कोणाच्या सांगण्याने टाकले, ते सगळे त्या कॉन्ट्रॅक्टर सकट कोणत्या कामासाठी सकट टाकले ते आम्हाला त्याची यादी पाहिजे. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही घेऊच. पण तुमच्यामध्ये जी काही एक आम्ही सुद्धा जी शपथ घेतो, तुम्ही पण घेता ना शपथ. मग 3 लाख कोटी तुम्ही असे माझ्या महाराष्ट्राचे उधळून टाकले. राज्य सरकारने सुद्धा कर्ज घेण्याची जी एक मुदत असते दर महिन्यामध्ये, माझी माहिती अशी आहे, अंबादास तुम्ही चौकशी करा, त्यांनी फ्रंट लोडिंग हा एक शब्द आहे. म्हणजे काय की उद्या जे घेणार असू ते आज घ्या. डिसेंबरची कर्ज घेण्याची मुदत ही आज वापरलेली आहे, आज वापरले. म्हणजे तुम्ही कर्ज काढून फटाके फोडताय आणि माझ्या सर्वसामान्य लोकांना गुंगवून टाकताय की बघ आम्ही दिवाळी साजरी करतोय. अरे पण कर्ज काढलंयस. म्हणजे पूर्वी जसे इतिहासामध्ये असे दाखले आहेत की आपला प्रतिस्पर्धी जिंकतोय म्हटल्यानंतर आता आपण वाचणं शक्य नाही, हार नक्की आहे, तर आपणच आपलं शहर जाळून टाकायचं. विध्वंस म्हणजे शत्रू आलाच, प्रतिपक्ष आलाच. होय, आम्ही तुमचे शत्रू आहोतच. जे जे महाराष्ट्र लुटतात त्यांचे आम्ही शत्रू आहोतच. तर त्यांच्या हाती काही पडू नये, सगळं खाऊन फस्त करायचं. मग आले की यांचा ठणठण गोपाळ. एकूण जी भयानक परिस्थिती जी मगाशी आदित्यने सांगितली तुम्हालाही माहिती आहे, धारावीच्या माध्यमातून अख्खी मुंबई लुटतायत. काय नाही दिलंय अदानीला? चंद्रपूरची शाळा दिली, तिथल्या खाणी दिल्या, विमानतळं दिली, बंदरं दिली, धारावीची झोपडपट्टी दिली, इथली वांद्रे रेक्लेमेशनची जागा दिली. त्या पलीकडे मुंबईमध्ये आणखीन मिठागरं, कुर्ला मदर डेअरी, दहिसर चेक नाका, मुलुंड चेक नाका, सगळ्या जागा. जसं संजय तुम्ही बोललात, सब भूमी अदानी की. कशासाठी मग आम्ही जगायचं? का आम्ही संयुक्त महाराष्ट्राचा लढा देऊन मुंबई मिळवली? रक्त सांडून मिळवलेली मुंबई आहे. अदानीने आम्हाला बक्षीस दिलेली मुंबई नाहीये. आज जे आम्ही द्वेषाने लढतो आहोत, अनेक लोक मला विचारतात, अहो उद्धवजी तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही का नाही जात? म्हटलं का जाऊ, कसा जाऊ? अरे ज्या घराण्यामध्ये माझ्या आजोबांनी
संयुक्त महाराष्ट्रासाठी लढा दिला त्यावेळी ते पहिल्या 5 मधले नेते होते. माझ्या वडिलांनी दिला, माझ्या काकांनी दिला. त्या घराण्यातला मुलगा मुंबई माझ्या डोळ्यात विकली जात असताना शेपूट घालून किंवा पैसे घेऊन मी गप्प बसू शकतो? म्हणून मी लढतोय. माझ्यासाठी मी नाही लढत. मी मुंबईसाठी लढतोय, मी महाराष्ट्रासाठी लढतोय. जे दिसतंय ते पाहवत नाहीये आणि सगळेच त्यांना सामील होणार असतील तरी देखील मी लढेन. जोपर्यंत तुम्ही माझ्या सोबत आहात तोपर्यंत मी लढेन. आणि मोदीजी, तुम्ही जे बोलला होतात लोकसभेच्या वेळेला, जे फेक नॅरेटिव्ह सांगत होतात, पण तुम्ही जे बोलला होता ते रेकॉर्ड आहे कि ये लोग आपका मंगलसूत्र खींच लेंगे, ये आपके घर की टोटी निकालेंगे. घरातले नळ काढणार, मंगलसूत्र काढणार आणि कोणाला देणार? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको आपका मंगलसूत्र दे देंगे. मग मी त्याच भाजपला आणि मिंध्यांना विचारतोय, मग तुम्ही काय संपूर्ण महाराष्ट्र लुटून माझ्या महाराष्ट्रातल्या महिलांचं मंगळसूत्र अदानीला देणार आहात की अदानीचं मंगळसूत्र माझ्या महाराष्ट्राच्या गळ्यात बांधणार आहात? आम्ही अदानीचं मंगळसूत्र बांधणार नाही. अदानीच्या हातात मी माझ्या माता भगिनीचं मंगळसूत्र अजिबात देणार नाही. अदानी कोणी माझे शत्रू नाही आहेत, पण निविदेच्या बाहेरचे अनियमित मुद्दे आता त्याच्यामध्ये टाकून अदानींच्या हातामध्ये सगळा महाराष्ट्र आणि मुंबई देणार असाल तर आमचं सरकार आल्यानंतर आम्ही पहिलं धारावीचं टेंडर रद्द केल्याशिवाय राहणार नाही. आज मी जाहीर करून टाकतो. धारावीकरांना हाकलून द्यायचं, धारावीकरांना उचलून मिठागरात टाकायचं, लांब लांब फेकून द्यायचं. आमचं सरकार आल्यानंतर मी धारावीमध्ये माझ्या पोलिसांना जागा देईन, गिरणी कामगारांना जागा देईन. जे मराठी माणसं तुम्ही मुंबईतनं तडीपार करताय त्या सगळ्या मराठी माणसांना मी धारावीत आणेन. आणि वांद्रे सरकारी कर्मचाऱ्यांची जी वसाहत आहे, मी मुख्यमंत्री असताना शेवटच्या कॅबिनेटमध्ये मी निर्णय घेतला होता की माझ्या सरकारी कर्मचाऱ्यांनी जिथल्या तिथे घर मी देईन. हे सरकार बदलल्यानंतर निर्णय बदलला. संपूर्ण जागा त्यांनी कोर्टाला देऊन टाकली. कोर्टाला जागा द्यायला आमची ना नाहीये. आम्ही त्यावेळेला कोर्टाला जागा देत होतो, कोर्ट सुद्धा त्याला मान्य होत होतं. पण त्या सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना सांगतोय की घाबरू नका, सगळे एकजुटीने जर का सोबत राहिला तर हे सरकार आपण आपलं आणूच. आणि जो निर्णय मी माझ्या मंत्रिमंडळात घेतला होता की सरकारी कर्मचाऱ्यांनी जिथले तिथे घर आणि कोर्टाला सुद्धा तिकडे बाजूला जागा, ही माझं सरकार आपलं सरकार आल्यानंतर मी केल्याशिवाय राहणार नाही. का नाही करायचं हे? नाहीतर मग शेवटी कशाला नावं घ्यायची, कशाला छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिरं बांधायची? मंदिर एवढ्यासाठीच बांधायचं की आता जे महिलांवरती अत्याचार चाललेले आहेत आणि हे लगेच कोण देवा भाऊ हा भाऊ, अरे काय इतर वेळेला सगळं खाऊ. पण जसं त्या ठाण्यामध्येच ना, ठाणे जिल्हा ना, तो शिंदेला गोळी घातली, शिंदेला गोळ्या घातल्या ना, शिंदेला गोळ्या घालायलाच पाहिजे होत्या. आणि आनंद दिघे असते आज तर त्यांनी सुद्धा शिंदेला या पापाबद्दल गोळी घातलीच असते. आनंद दिघेने पहिली शिंदेला गोळी घातली असती की असा हा नराधम महिलेवरती अत्याचार करतो, आईवरती वार करतो, हा नराधम जगायच्या लायकीचा नाही. म्हणून शिंदेला गोळी घातली, बरंच झालं. शिंदेला गोळी घातली याचं दुःख नाहीये, शिंदेला मारायलाच पाहिजे होता. पण शिंदेला मारल्यानंतर जसं आपल्या मराठीमध्ये म्हणतात, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतोय. शिंदेला गोळी का घातली? कारण तुमचे बाकीचे सगळे जे होते त्यांना वाचवण्यासाठी, तुम्ही पुरावा नष्ट करण्यासाठी म्हणून शिंदेला गोळी घातली असेल तर त्याचा सुद्धा उलगडा झाला पाहिजे. पण तरी देखील शिंदेला गोळी आनंद दिघेने घातलीच असती. असे हे महिलांवरती अत्याचार करणारे शिंदे जगायच्या लायकीचेच नाहीयेत. आणि एकूण सगळा जर का आपण आढावा घेतला, रोज उठून बघतोय माझा महाराष्ट्र लुटला जातोय, लुटला जातोय, लुटला जातोय. काय त्यावेळेला निर्मला सीतारामन बाई बोलल्या होती की देश में अब 4 ही जाती है, एक गरीब, युवक, महिला आणि काय शेतकरी. आणखीन काय, कोणासाठी तुम्ही काम केले ते पहिले सांगा.
आज संपूर्ण राज्याची तिजोरी खाली केली, महापालिकेची तिजोरी खाली केली, पण एक तरी माणूस मला दाखवा तुमच्या मित्रांखेरीज की जो समाधानी आहे. आज तुम्ही समाधानी? आणि म्हणून ही निवडणूक केवळ उद्धव ठाकरेची नाहीये. जे चंद्रचूड बोलले की मला निवृत्तीनंतर इतिहासात माझी काय म्हणून दखल घेतली जाईल, चंद्रचूड साहेब अजूनही वेळ गेलेली नाही. जर तुम्हाला इतिहासामध्ये तुमचं नाव अभिमानाने घ्यावं असं वाटत असेल तर आज ती वेळ आहे. लोकशाही वाचवा, लोकशाही वाचवा, लोकशाही वाचवा. तारखा मागून तारीख आणि बाहेर भाषण देऊ नका. निर्णय घ्या, निर्णय घ्या. भाषणाने निर्णय मिळत नसतो. जे तुम्ही बाहेर बोलताय तेच तुम्ही आतमध्ये द्या. तोच निर्णय आम्हाला पाहिजे. कारण संपूर्ण देशातली लोकशाही तुमच्याकडे बघते, न्याय देवता तुमच्याकडे बघते की तुम्ही गणपती पूजनाला मोदींना बोलवलं, ठीक आहे, गणपतीची पूजा जरूर करा, पण जेव्हा न्याय देवता म्हणेल माझ्या मंदिरात तुम्ही येता तेव्हा तुम्ही माझ्या न्याय देवतेला अभिमान वाटेल असं जे काय आहात ते करताय की नाही. झाले नाही तर आता या 21 तारखेला का 8 नोव्हेंबरला ते रिटायर होणार. म्हणजे अख्ख्या जगातली अशी एक विचित्र केस आहे की 3 सरन्यायाधीश त्यांची कारकीर्द संपवून गेले, पण ज्या लोकशाहीमुळे ते सरन्यायाधीश झाले त्या लोकशाहीला ते न्याय देऊ शकले नाहीत. ही लोकशाहीची थट्टा आहे. न्याय मंदिर सर्वोच्च आहे, पण त्याच्याही पेक्षा मोठं माझं या लोकांचं मंदिर आहे. हे माझं न्यायालय आणि या न्यायालयात मी आलेलो आहे. आज दार ठोकून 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 आमचे हात दुखायला लागले, पण न्याय मंदिराचे दरवाजे उघडत नाही. आम्हाला न्याय देवता पावणार तरी कशी, आमचा न्याय निवाडा करणार तरी कशी. न्याय देवतेच्या डोळ्यावरती पट्टी असते, तिला समोरचं कोण लहान आहे का मोठा आहे हा फरक नसतो. ती आक्रोश तिच्या कानावरती पडत असतो. पण एखादा धृतराष्ट्रासारखा जर का तिकडे बसला आणि समोर लोकशाही रूपी द्रौपदीचं वस्त्रण होताना सुद्धा माझं पुढे काय होणार ह्याची चिंता करत असेल तर मग मी म्हणेन तुम्ही रिटायर झाल्यानंतरच मी तुमच्याबद्दल बोलेन. पण आता बोललो तर तुम्ही इतर वेळेला तारीख पे तारीख, पण आता काय बोललो तर मी घरी पोहोचेपर्यंत तुमचा हातोडा पडेल डोक्यामध्ये. पण ही लढाई जे मी तुम्हाला म्हटलं ही केवळ माझ्यासाठी नाही, तर महाराष्ट्राची ओळख सांगणारी लढाई, महाराष्ट्राची ओळख ठरवणारी लढाई आहे. आणि म्हणून जे महाराष्ट्राचं वर्णन आहे हे वर्णन आपण जे म्हणतो ना, मुद्दामून मी लिहूनच आणले. मंगल देशा पवित्र देशा, राकट देशा कणखर देशा, दगडांच्या देशा नाजूक देशा, कोमल देशा फुलांच्याही देशा, अंजन कांचन करवंदीच्या काटेरी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा. ह्या दरिद्रांच्या देशा नाही, दळभद्रांच्या देशा नाही, दळदारीच्या देशा, भावभक्तीच्या देशा आणि बुद्धीच्या देशा, शाहिरांच्या देशा, करत्या मर्दांच्या देशा. हे वर्णन आपल्याला कायम ठेवायचं आहे की गद्दारांच्या, लाचारांच्या, भ्रष्टाचारांच्या देशा असं करायचंय. भ्रष्टाचार एवढा प्रचंड झालेला आहे की मध्ये मी ऐकलं की 70,000 कोटीचा भ्रष्टाचार करणारे सुद्धा लाजून बाहेर पडतायत. त्यांना सुद्धा लाज वाटायला लागली की अरे हे एवढे मोठे आहेत, माझा 70,000 कोटीचा घोटाळा काहीच नाही, यांच्यातनं बाहेर पडलेलं बरं, अशी बातमी आहे. पण हे सगळं त्यांना लख लाभो हे आपण नाही सहन करून चालणार. जीवात जीव असेपर्यंत मी माझा महाराष्ट्र लुटायला देणार नाही. शेवटचा श्वास असेपर्यंत मी माझा महाराष्ट्र मोदी शहांचा होऊ देणार नाही. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र मी मोदी शाह अदानींचा महाराष्ट्र होऊ देणार नाही. हा शाहू फुले आंबेडकरांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, तो मोदी शहांच्या हातात मी जाऊ देणार नाही. आणि म्हणून मी एक सहज आठवण म्हणून याच व्यासपीठावरती एक शपथ घेतली होती. आहे का रे? छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आणि माझ्या आई वडिलांचे स्मरण करून मी उद्धव बाळासाहेब ठाकरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. ही मी शपथ घेतली होती तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आणि जशी शपथ घेतली होती तसा वागलो की नाही वागलो. आज तर माझ्याकडे काही नाहीये, पक्ष नाही, चिन्ह नाही. अगदी निर्लज्जपणाने वडील सुद्धा चोरलेत कारण स्वतःमध्ये धमक नाही. पण आज काही नसताना तुम्हाला सोबत घेऊन मी शपथ घेतोय. तुम्ही सुद्धा माझ्यावर शपथ घ्या. आहे तयारी? ठीक आहे, मग घ्या शपथ. मी एक स्वाभिमानी महाराष्ट्र प्रेमी म्हणून शपथ घेतो की 106 हुतात्म्यांच्या बलिदानातून मिळालेला महाराष्ट्र मी लुटारू आणि दरोडेखोरांच्या हाती जाऊ देणार नाही. मी शपथ घेतो की छत्रपती शिवराय व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसांची भक्कम एकजूट उभी केली ती मी अभेद्य ठेवेन. मी शपथ घेतो की महाराष्ट्रात अंधकार घडवणाऱ्या दिल्लीतील शहायांना रोखण्यासाठी मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची मशाल बनून लढत राहीन. मी शपथ घेतो की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेली शिवशाही महाराष्ट्रात आणण्यासाठी मी हीच मशाल धगधगत ठेवेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. आणि यानंतर परंपरेनुसार शिवतीर्थावर रावणाचं दहन होणार आहे. सर्वांना विनंती आहे आपण मागच्या बाजूला बघून उभं राहावं. सर्वांना विनंती आहे जरा मागे मागे. रावणाचं दहन परंपरेनुसार रावण दहन या शिवतीर्थावर पार पडत आहे. शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या,
पेटू दे शिवसेनेची मशाल. सर्वांना विनंती आहे, राष्ट्रगीतासाठी सर्वांनी उभं राहावं. राष्ट्रगीत. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे. गाहे तव जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की. यानंतर सिनेटचे सर्व सदस्य पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना मुंबई विद्यापीठाची प्रतिकृती भेट म्हणून देत आहेत. विजयी उमेदवार सर्व सिनेट सदस्य मुंबई विद्यापीठाचे. यानंतर शिर्डीवरून श्री साईबाबांना जो हार अर्पण करण्यात आला होता तो प्रसाद म्हणून उद्धवजींना शिर्डीवरून घेऊन आलेले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.